यासाठी केला होता आता निश्चिंतीने पावलो विसावा आता निश्चिंतीने आता निश्चिंतीने पावलो विसावा आता निश्चिंतीने पावलो विसावा आता निश्चिंतीने पावलो विसावा आता निश्चिंतीने पावलो विसावा आता निश्चिंतीने आता निश्चिंतीने पावलो पावलो विसावा आता निश्चिंतीने पावलो विसावा कुंडलिया धावा कृष्णेची याच्यासाठी केला होता याच्यासाठी केला होता याजूसाठी केला होता याजूसाठी केला होता कवतुका वाटे झाली यावेचाची कवतुका वाटे झाली यावेचाची कवतुका वाटे झाली यावेचाची कवतुका वाटे झाली यावेचाची नाव मंगळाचे केणे गुणे याचसाठी केला होता अट्टहास याचसाठी केला होता अट्टहास याचसाठी केला होता याचसाठी केला याचसाठी केला होता याचसाठी केला होता अट्टहास तुकामणे मुक्ती परिणिली नोबरी तुकामणे मुक्ती परिणिली नोबरी तुकामणे मुक्ती परिणिली नोबरी तुकामणे मुक्ती तुका म्हणे मुक्ती तुका मुक्ती तुका तुकामणे मुक्ती माबरे जाणे बम बगम
ग प म प सा नि प परि ग सा नि प म प ग म ग म ग म प द प तुका म्हणी मुक्ती परिणिली नोबरी आता दिवस चारी आता दिवस चारी खेळी मेळी याचसाठी केला होता रट्टहास याचसाठी केला होता रट्टहास शेवटचा निज गोड भाव शेवटचा निज शेवटचा निज शेवटचा निज गोड भाव याचसाठी केला होता हास याचसाठी केला होता हास याचसाठी केला याचसाठी केला याचसाठी केला होता हट्ट ವಿನಾಯಕ್ ಪ್ರಭು ಮಲೆ एक सुंदर भजन नंतर तुमपुराण ಗೊತ್ತಸ 22 ಜನವರಿ आमक राजनाक एक ಒಳ್ಳೆ एक भाग्य विषय 85 वर्ष सतत प्रयत्नानंतर आमगे अयोध्या भितरी श्रीरामचंद्र प्रतिष्ठ जाल्लो आसा असल एक वेळारी रामाल हुडगास काणसिदत्वे आता अर्चना हेगडेकर एक सुंदर रामाल भजन घेऊन तुम्हाला मुखार प्रस्तुत करत असा राम है स्वनाम धन राम धन्य नाम राम को प्रणाम राम नाम को प्रणाम राम भजन कर मन राम भजन कर
ही सुंदर भजन नंतर आता दुर्गारा घरी आमगेलो युपी पै मामू श्रीनिकेतना हे भजन तुमगे मुखार प्रस्तुत करता सती. स्वामी येतात ते 5 मिनिटात त्याला तिथल्या मी राग दुर्गा वैरी श्रीनिकेतना पालय मां श्रीनिकेतना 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 पालय मां श्रीनिकेतना ज्ञानगम्य करुणानिधि निन्नडि गानमिಸುವ ಪೊರೆದೀನ ದಯಾಳೋ श्रीनिकेतना पालय मां श्रीनिकेतना श्रीनिकेतना पालय मां श्रीनिकेतना ಶರಣರ ಸುರದೇನು ಸರ್ವದಾ ಪಾಲಯ ಮಾಂ ಶ್ರೀನಿಕೇತನಾ ಶ್ರೀಕರಾಶ್ರಿತ ಪದಾಬ್ಜ ಪರಾಕು ಅಚ್ಯುತ pama pada pama gare sare pa pama pa pama pa pama pa pama da da ma pa pama da da ma pa pama da da ma pada sada sare ma pada sada sada pama gare sare ma pada sare dhare sa pada pa sare sa dhare sa pada pa sare sa sare dhare sa pada pa sare sa Shri Kara Shri Tai पराकु अच्युता शोक विनाश शोक जनक हृदयाकुल कड़य कृपा करवनि श्रीनिकेतना श्रीनिकेतना पालय मां श्रीनिकेतना पालय मां श्रीनिकेतना पन्नगाचला
ಪಾಪ ಕೇಳೋ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲ ಧನ್ಯನ ಮಾಡೋ ಶರಣಯ್ಯ ಶರಣ ಶ್ರೀನಿಕೇತನ ಪಾಲಯ ಮಾಂ ಶ್ರೀನಿಕೇತನ ಜ್ಞಾನಗಮ್ಯ ಕರುಣಾನಿಧಿ ನಿನ್ನಡಿಗಾನ ಬಿಸಿಗ ಪೊನೆ ದೀನದಯಾಳೋ ಶ್ರೀನಿಕೇತನ ಪಾಲಯ ಮಾಂ ಶ್ರೀನಿಕೇತನ ಪಾಲಯ ಮಾಂ ಶ್ರೀನಿಕೇತನ ಶ್ರೀನಿಕೇತನ आता स्वामी येत असत काही ताजे पैसे पुढे आमगेले विनायकपूर माम एक चंद्रकंस रागारी राम कहिये राम जपिये म्हणून सांगेनो एक भजन तुम्ही मुखार प्रस्तुत करत असती चप्पाळे स्वागत करा ते पद्याक राम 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 कहिए राम जपिए सास के ही प्रवेश में राम कहिए राम जपिए सास के ही प्रवेश में चिर निरंतर मन रमाले चिर निरंतर मन रमाले राम के वेश में राम कहिए राम जपिए प्रात के ही प्रवेश में प्रात के ही प्रवेश में प्रात के ही प्रवेश में स्वामी येत असती हे थोडे अवकाश भितर जातनीची सुंदर एक भजनाचे प्रस्तुत केल्लें आसा आमगेले आयचे गायक जावन आशिल्ले युपी पै माम आनी अर्चना हेगडेकर तशीच विनायक माम आनी हांकां चांग रितीरी साथ दिल्ली आसा ती आमगेले सिद्धार्थ मेस्ता सुशांत मल्लिया राघवेंद्र मल्लिया आनी रवींद्र शणै आनी जी एन कामत हांकां सगळ्या जाणांक हे कार्यक्रमाचे आयोजका तर्फेन हांव तांकां धन्यवाद समर्पण करता आनी हे सभीक तुमी हे असं चंदेक माहोलारी हे सुंदर वातावरणारी हे वाणगंगा तीरार बसून गेलो चंद्रिती तुम्ही ऐकूचे एक साथ दिले तुमकां धन्यवाद हांव समर्पण करता आनी आतां स्वामी येत ती गुरु महाराज पुराजनकी आमगे उभय वृंदावनाचे स्वाम्याले आशीर्वाद अनुग्रह आसो आमगेले समीमीन स्वाम्याले आशीर्वाद केन्नाय आसो संस्थान देव व्यास रघुपती आनी श्री नरसिंह लक्ष्मी नरसिंह तांगेले देवालय आशीर्वाद अनुग्रह आमके केन्नाय आसो म्हूण आमी देवालय की प्रार्थना करताची ह्यो आमगेले गायन कार्यक्रमो संगीत संध्या कार्यक्रमो हांगा रबयतात.
परि पाहि मां गुरुराया पाहि परि पाहि मां गुरुराया पाहि परि पाहि मां दोषविवर्जित व्यासचरणा तु दोषविवर्जित व्यासचरणा तु ध्यासुदेवनो सदा राकयति राया ध्यासुदेवनो सदा राकयति राया पाहि परि पाहि मां गुरुराया पाहि परि पाहि मां श्रीसंयमीन्द्रगुरुं स्मरामि श्रीसंयमीन्द्रगुरुं नमामि श्रीसंयमीन्द्रगुरुं भजामि संयमीन्द्रगुरुं संसौमि श्रीसंयमीन्द्रगुरुं स्मरामि श्रीसंयमीन्द्रगुरुं नमामि श्रीसंयमीन्द्रगुरुं भजामि संयमीन्द्रगुरुं संसौमि श्रीसंयमीन्द्रगुरुं स्मरामि श्रीसंयमीन्द्रगुरुं नमामि श्रीसंयमीन्द्रगुरुं भजामि संयमीन्द्रगुरुं संसौमि भुवन कल्पद्रोम भुवनेन्द्रयति परम भुवन कल्पद्रोम भुवनेन्द्रयति परम भव संतापहर अपार गुरु महिमा भव संतापहर अपार गुरु महिमा भुवन कल्पद्रोम भुवनेन्द्रयति परमा भुवन कल्पद्रोम भुवनेन्द्रयति परमा वरवसुपुरस्थित चिरसौख्य सुखदाता वरवसुपुरस्थित चिरसौख्य सुखदाता गुरुचियनाथ नाथ पार करत भव सरित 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 भुवन कल्पद्रोम भुवनेन्द्रयति परमा भुवन कल्पद्रोम भुवनेन्द्रयति परमा सच्चिदानंद रूप सच्चरित्र दूर पाप सच्चिदानंद रूप सच्चरित्र दूर पाप इच्छा पूर्ण कोर्नुवर्ता अच्युत श्री हरि समीप इच्छा पूर्ण कोर्नुवर्ता अच्युत श्री हरि समीप इच्छा पूर्ण कोर्नुवर्ता पूर्ण कोर्नुवर्ता अच्युत
श्रीहरी समीप इच्छा पूर्ण कोर्नु वर्ता अच्युत श्रीहरी समीप भुवन कल्पद्रोम भुवनेन्द्रयति परम भुवन कल्पद्रोम भुवनेन्द्रयति परम भव संतापहर पार. आता थोड्या वेळ भितरी आमगेले परमपूज्य काशी मठाधीश श्रीमद संयमी तीर्थ स्वामी हांगा आगमन जाताची येताना प्रत्येकल्यानी राबून स्वाम्याला जय जयकार कोरका. तशीच हांगा कार्यक्रमाचे दोन्ही संगीत हजेर सांगता स्वाम्याने हांगा येत तरी प्रथम जावून वैदिकाली प्रार्थना जातरी स्वागत भाषण दीपक शेणे वाल्केश्वर रिनोव्हेशन कमिटीचे अध्यक्ष दीपक शेणे हांगेले स्वागत भाषण स्वाम्याक पादपूजा प्रास्ताविक ताजे नंतर स्वाम्याले आशीर्वचन हे इतलेच कार्यक्रम विंगड कसने कार्यक्रम ना तेच्या तरी आमगेले हे वाल्केश्वर मठाचे जीर्णोद्धारा खातीर आमगेले समाज बांधवांनी मस्त व्हड मन करून तांगेली शक्ती मिरवून स्वाम्याल वैरी देवाल वैरी भक्ती दवरून तुम्ही हे मठ येद्द व्हड भव्य मठ आमगेलो माधवीन स्वामीने आमकां करून दिलेले त्या मठाचे रिनोव्हेशना खातीर तुम्ही पुरा जनांनी तुमगेले येतान शक्ती मिळवून तनु मन धन हे हाजेरी तुम्ही हांगा ह्या मठा खातीर तुम्ही दिलेले आसा त्या हाजे खातीर आमी कमिटी तर्फेन हेच वेळेर तुमकां आमगेले परमपूज्य स्वाम्याल हस्तून तुमकां आशीर्वाद दिवका म्हणून कमिटी निर्धार करून स्वाम्याली आज्ञा घेवन हांगा तुमकां पुरा जाणांक प्रसाद दिताची. नावारी पुरा जाणांले टोकन आसा सपोज कोणाका आजी घेवच्या जायनी म्हूण कांय भिवका म्हूण ना. स्वामे मार्च 9 तारीख ते हांगाची विराजमान जावन आसाची. तुमकां खंयचे दिवस तुम्ही आमकां फोन केल्यार कमिटीक तुम्ही खंयचे दिवस येवन तुमगेले रेकॉर्ड आमगेले आसता पुरा कॉम्प्युटरायज्ड. तुम्ही कांय भिवका म्हूण ना आमगेले रसीद ना आमी घेतला की ना गोत ना आमगेले पुरा करेक्ट डिजिटलायझेशन केलेलं आसा. तुम्ही खंयचे दिवस येवन स्वाम्याले प्रसाद घेवेत. आज घेतल्यार ताका एक विशेष दिवस आमगेले स्वर्ण अक्षरान बरोवत तसले दिवस आजी दय करून चिके विलंब जाल्यारची प्रत्येकल्यान राबून शिस्तेन प्रसाद घेवका म्हणून विनंती. आता थोडे वेळ भितर स्वाम्याले आगमन जाता. कमिटीचे स्वाम्याक अध्यक्ष श्रीमान दीपक शेणे आणि जी प्रभमाम आणि स्वाम्याक घेवन येताची. जी प्रभमाम अंक येसवा जी प्रभमामान स्टेजाला येवका. जी प्रभुमाम वाल्केश्वर व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष जी प्रभुमाम जी प्रभुमामान दय कोरून स्टेजाला येवका. खंय आसला रे एम प्रकाश शेणे माम आणि स्टेजाला येवका. एम प्रकाश शेणे माम आणि पात पुजे खातीर म्हळ्यार हांव आतां आपोवन दवरता वेळ करच्या नजी म्हणून एम प्रकाश मामान हांगा आसला रे स्टेजाला येवका म्हणून विनंती. पुरा जाणांक आयकूं पडटा न्हय जय जयकार घाला हात वयर करून जाल्यार म्हाका दिसता की तुमकां पुरा उलयलेलें आयकूं पडटा म्हणून. बोलो श्रीमद माधवेंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय. बोलो श्रीमद भुवनेन्द्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय. बोलो श्रीमद वरदेंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की. बोलो श्रीमद सुकृतीन्द्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय. बोलो श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय. बोलो श्रीमद संयमींद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की. काशी मठ संस्थान की काशी मठाधीश की गंगा मैया की भारत माता की जय. भारत माता की भारत माता की. स्वाम्याले आगमन जाता.
सगळ्यांदा कोणू ಊಟ ಒಂದ ಬುಕ ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶ್ ಸಮಯವಿಂದ ಸ್ವಾಮಿ ಎತ್ತ ಸಚಿ ए महेश महेश मैं उधर तक जाएगा तो माइक आएगा ना, उधर तक लेके जाएगा तो आएगा। एक बार रेंज हो जाएगा, उधर से मैं आएगा मठ से एक बार चेक करने का टाइम। गुरु महाराज जय जय गुरु महाराज उठन रब का गुरु महाराज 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 माधवेंद्र तीर्थ गुरु महाराज भुवनेंद्र तीर्थ गुरु महाराज वरदेंद्र तीर्थ गुरु महाराज सुकृतन्य तीर्थ गुरु महाराज सुधींद्र तीर्थ गुरु महाराज सैमेंद्र तीर्थ गुरु महाराज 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 15 मिनिटात लोद आहेत गुरु महाराज गुरु महाराज काशी मटके गुरु महाराज काशी मटके गुरु महाराज काशी मटके गुरु महाराज सैमेंद्र तीर्थ गुरु महाराज सैमेंद्र तीर्थ गुरु महाराज जय गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज जय जय गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज जय जय गुरु महाराज गुरु महाराज वेदव्यास भाद्रायण गोविंदा वालकेश्वर रेनोवेशन कमिटी तशी व्यवस्थापक समिती मेंबरांना सगळ्यांना स्टेजार येऊ का हेमप्रकाश शेणे मम उमानाथ मम स्वाम्याले आज्ञ घेवन आयचे हे स्वर्णाक्षरान बरोत तसले आमगेले समाज बांधवांक एक उडगास स्मरणीय म्हणटाची तसले दिवसाचे महासभेचे कार्यक्रम आम्ही स्वाम्याला आज्ञ घेवन प्रारंभ करताची प्रथम जावन वैदिकाली प्रार्थना डॉक्टर भुजंग पै स्टेज आ रहा कोटेश्वर दिनेश कामत पै रहा वैदिकाली प्रार्थना पूरा जनानी
एक पटाकी 1 मिनिट रब्बो का या शॉर्ट्स झाल्यानंतर रब्बो का कडेर आम्ही वजोया एक शॉर्ट्स जाते रे रब्बयात दय करून व्हॉलेंटियर्स प्रार्थना प्रथम जाऊन प्रार्थना वैदिक योगेश भटमाम पुरा जणांनी उठून राबका रब्बील बशील कडे उठून राबका चिक हगूर कोणे मुखार येवच्यानच उद्धास पाय निसरता दैकोन बशील कडे उठून राबका म्हणून विनंती. हरिः ॐ शन्नो मित्रश्च वरुणः शन्नो भवत्पर्यमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वामेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि ऋतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्वक्तारमवतु अवतु माम् अवतु वक्तारम् ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवाववै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ. पादपूजा वाल्केश्वर रिनोव्हेशन कमिटीचे अध्यक्ष दीपक शेणे तशीच वाल्केश्वर कमिटीचे सिनियर मेंबर जावन आशिल्ले हेमप्रकाश शेणे माम वय हेमप्रकाश शेणे माम उमानाथ वैसा पादपूजेक एक फ्रूट पोळे रे फ्लो फ्रूट पोळे डॉक्टर अजित कामत आणि जयंत प्रभू यांनी स्टेजवर येऊ म्हणून विनंती. अर्जी हंगा हंगा
ईश्वरी निर्माण ईश्वरी सर्वभूतानां श्रीयम या पूरा जना धक्के दे संस्थानाचो आराध्य देव व्यास रघुपती नरसिंहाक साष्टांग नमस्कार कोरनू आमगेले काशी मठाधीश सर्व गुरुवर्याले नमस्कार कोरनू हांगा विराजमान जावन आशिल्ले ह्या बाणगंगाचे पवित्र तीरारी महाचैतन्य माधवेन तीर स्वाम्याले वृंदावनाक नमस्कार कोरनू तशी जी आमकां सदाकाल आमगेल्या समाजाक वर दिवन आशिल्ले वरदेन तीर स्वामेल वृंदावनाक नमस्कार कोरनू आमगेले उल्लोच देव श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी हांगेले हरिद्वारांत वृंदावन आसा तांगेले वृंदावनाकय साष्टांग नमस्कार कोरनू आयचे हांगा विराजमान जावन आशिल्ले आमगेले प्रिथीचे परमपूजनीय श्रीमद संयमेंद्र स्वामीले चरणाक साष्टांग नमस्कार कोरनू आज हे आमगेले गौड सारस्वत ब्राह्मण समाजाक एक स्वर्णाक्षरान बरोवत आसलो दिवस प्रथम जावन आमी मुंबई समाज तशीच आमगेले भारताचे पुरा गौड सारस्वत समाजा तर्फेन आमी हांगा स्वाम्याक प्रितीन स्वागत करताचे आमगेले एक भाग्य म्हणत की आज आमकां हो एक व्हड दिवस पळोवत आसले आमकां एक अवकाश मेळ्ळेलो आसा
ह्याच वर्स आमगेले अयोध्यांतू परमपूज परमा प्रभू रामचंद्रालय परमात्मालय अयोध्यांतू कितकी वर्स तपस्या करून आमी आयले तशें ते राम मंदिराचे प्रतिश्ठे जाल्ले तशीची ताजे एक म्हयने भितरी हांगाची ही बाणगंगा म्हळ्यार रामान हांगा बाण मारून ती गंगा अडयलेली काय प्रभू रामचंद्राक आमगेले संस्थाना तशीच आमगेले समाजा वयर व्हड प्रीती म्हणत ना जाल्यार त्या प्रभू रामचंद्राल दयेरीची माधवेंतीर स्वाम्यांनी 1725 इसवी आमगेले ते एक हिस्ट्री पळोवच्या प्रकार 1725 टायमार स्वाम्याक हांगा एक मठ करतशेले मन येवन त्या टायमार हांगा ब्रिटीश साम्राज्याचे आमगेले समाजाचे एक रामकामती म्हळेले मनशान आमगेले माधवेंतीर स्वाम्याचेर ताका मस्त प्रीती आशिल्ली ताणें आमकां हो एक जागो निर्माण करून दिलो माधवेंतीर स्वामी 1775 जिवंत समाधी घेतली ताजे नंतर मठ आमगेले हांगा आमगेले मुंबई समाजाक न्हय पुरा आमगेले GSB बांधवांक माधवेन स्वाम्याले अनुग्रह प्राप्ती जालेलो आसा ते मठ आमगेले कलितांशा प्रकार 90 वर्सां सुरवे 90 वर्सां सुरवे हांगा सुकृतीन स्वाम्याले काळार हांगा तो जीर्णोद्धार जालेलो तो एक चिकेची रिनोवेशनाक म्हूण आमी प्रति वर्स रिनोवेशन करता आशिल्ले अजीर्ण जाल्ले आशिल्ले आमगेले सुदीन तीर स्वाम्याल मस्त मना आशिल्ले की हो मठ भव्य कोरका म्हणून तशीच कालांतर आमगेले संयमीन तीर स्वाम्यान पिटेर तरी तांणी आमकां अनुग्रह केले की हे मठ येवची ह्याच वर्स माधवेन तीर स्वाम्याल 150 वर्साचे पुण्यतिथीचे कार्यक्रम आसा आमी मुंबई समाजाच्यान मागून घेतिल्ले स्वाम्याल चातुर्मास हांगा जावका म्हणून स्वाम्यान आमकां ते आशिर्वाद केलेले आसा त्या 150 वर्सां कार्यक्रमा टायमार मठ जीर्णोद्धार करका म्हणून आमी पुरा मुंबई समाजान स्वाम्याले मागून घेतले स्वाम्यान आमकां आशिर्वाद दिलो प्रत्येकले गोत्त असो काय सांगता म्हूण ना देवाल दयेन स्वाम्याल आशिर्वादान हो आज मठ भव्य रुपारी एक रब्बील आसा दुःख जाता म्हळ्यार सांगू का स्वाम्यान दिल्लेल्या मुर्तारी आमकां परिपूर्ण करूं जाय न्ही आमी प्रथम जावन महादेवन स्वाम्याल की वर्देन स्वाम्याल की सुकृतीन स्वाम्याल की सुदीन स्वाम्याल की आमी संयमीन तीर स्वाम्याले क्षमापण मागून घेताची की आमकां हे 100% म्हळ्यार ते मठ जावका म्हणून कोरका म्हण आशिल्ले जाय न्ही मनशाल प्रयत्न मात्र आमी केल्ले मात्र जावचे जाय न्ही जाल्यार सुद्दां आमगेले आमकां विश्वास आसा स्वाम्यालें आतां चातुर्मास आसा ताजे भितर आमी 1-1.5 म्हयने भितर हे मठ कंप्लीट रिनोवेशन जावन जीर्णोद्धार कार्यक्रमात जाल्लेले आसा व्हरलेले थोडे जे पॉलिशिंगा काम मात्र बाकी आसा ते पॉलिशिंग फिनिशींग ते पुरा जातले म्हणून आमकां विश्वास आसा आज सांगच्याक भारी एक संतोष पावचे जाता हांगा हे व्हड कार्यक्रमाक आमगेले समाजाचे प्रति एक गांव तुळन आयले म्हूण के हांगा जन हे माधवेन स्वाम्याले अनुग्रहा खातीर तशीच वर्देन तीर स्वाम्याले अनुग्रहा खातीर हांगा हे फंक्शनाक हे उत्सवाक आयिल्ले आसाचे आमी स्वाम्याले मागून घेवचे चड हांव उरलेना की आमकां सदाकाल आमगेले हे प्रभू रामचंद्रालय पवित्र बाणगंगा मुंबईंतू शहरांतू तसले हे मठाचे आमकां मुंबई समाजाची केदान पडल्यान रक्षण करताले तसले हो मठ खंयचे कश्टा काळार आमगेले समाजान हांगा येवन आमगेले समाज म्हण न्ही विंगड समाजाच्यान सुद्दां हांगा आयले तेन्ना तांकां स्वाम्यान अनुग्रह केलेलो आसा हेचे समयाचेर स्वामी हांव सांगच्याक इच्छा पावता बगलेचे गंगोत्री सोसायटी म्हणून हांगा आमगेली सोसायटी आसा गंगोत्री सोसायटीच्यान हे 2 वर्स कालावधींतू तांगेले पूर्ण सहकार आमकां दिल्लेलो आसा गंगोत्री सोसायटी वालों ने मैं इस समय पर बोलना चाहता हूँ कि गंगोत्री सोसाइटी वाले ने आपने हमारे इस मठ के निर्माण का कार्य में आपका सबसे बड़ा सहयोग है सबसे बड़ा उसका एक हमारे मठ के ऊपर आपने इतना प्यार जताया कि आपने एक दिन भी हमारे को तकलीफ करने को नहीं दिया तशीची आमगेलेची सारस्वत GSB टेम्पल ट्रस्ट हांनी आमकां तांगेल जाग आशिल्लो आमगेले हांगा सामान हे पुरा आमी तांगेले हांगा गोडावन्स केल्ले तांकांय तशीच आमगेले मठाचे दिकड तांगेले टेम्पल ट्रस्टाचे जागो
सारस्वत भवन म्हणतं बिल्डिंगच त्या सारस्वत सर्व आमचे सारस्वत बिल्डिंगवाल्यांना आम्ही ह्यावेळी तुमचा एवढं तुम्ही सहकार केलं आहे की आमचा ह्या मठ निर्माणासाठी तुम्ही पण आपलेच आहेत, गौड सारस्वत ब्राह्मणच आहेत. तुम्ही या सर्वांनी आम्हाला एवढा सहकार, तुम्हाला एवढा त्रास झाला तरी तुम्ही सर्व लोकांनी आम्हाला यावेळी तुम्ही ते सहन करून स्वामीजींचा प्रीतीसाठी, देवाचा प्रीतीसाठी तुम्ही सहकार्य केलेलं आहे. तुमचा पण आम्ही यावेळी आभार मानतो आहेत. तशीची आमगेले स्वामी मस्त जनाने हांगा तंगेल शक्ती मिरून तन मन धन आम्ही हे सूर करताना लेखीला एक 5 कोटी भितर जावचो पुरो म्हणून अशी त्या लेखार आम्ही पॅम्पलेट प्रिंट केले. 5 लाख रुपये रूम हे ते म्हणून 5 लाख रुपये अशी पुरा केल्ले. 5 लाखाचे 8 केल्ले, 8 आशिल 10 जाले, 10 आशिल 15 जाले, 15 आशिल 20 जाले, आजी 25 कोटी रुपये खर्च झालेला. मात्र सांगच्याक बारीक खुशी जाता आमगेले कमिटी तर्फेन आम्ही कलेक्शना खातीर वॉवंट काडलेलें ना स्वामी. कलेक्शना खातीर सत्य सांगू का, कलेक्शना खातीर आमी वॉवंट म्हणटाची गडगडगड वचून कलेक्शन करची ते आमी कमिटीन केल्लें ना. आमी खाली एक पॅम्पलेट आमगेले आयची सोशल मिडियांत आजी लाकारी आमी प्रत्येकल्याक एक डिजिटल हे पुरा पेटयलेले. प्रत्येकले समाज बांधवांनी तांणी इतली प्रितीन आमकां तांगेले तनु मन धन तांणी हांगा दिवन आज आमकां सांगूंक भारी इच्छा पावता. 22 कोटी रुपये लगारी हांगा कलेक्शन जालेलें आसा स्वामी. 22 कोटी रुपये आनी एक 2-3 कोटीचे आमकां आगत तसं जाल्यार सुद्दां देवालय हे महादेवन स्वामीला आमगेले महाचैतन्य हांगा आज एक 2 दिवसांनी मठा पळोवन आमगेले ते कावंटर घाल्लेले आसा. आमगेले ट्रेजरराक फुरसती ना दुड्ड कलेक्शन करूंक. तो टायर्ड जालेलो आसा दुड्ड घेवन एक दिवस भितर आयची एक दिवसाक जन तितले प्रितीन हे आमगेले महादेवन स्वामीले आतां तुमकां प्रत्येकल्यान दिसता भव्य विशाल मठ जालेलो आसा. कशी अयोध्यान ते राम मंदिर जाल्ला की तशी जी हे मुंबई नगरी एक सान अयोध्या म्हणून लेखयत ह्या बाणगंगा पवित्र स्थळार आमगेले महादेवन तीर स्वामीले इतले महाचैतन्य राम मंदिर सई आमगेले वर्धेन तीर स्वामीले वृंदावनाचे भारी चंद आमी कमिटीन लेखील मात्र आमी निमित्त मात्र स्वामी आमकां कांय ना. महादेवन स्वाम्यांनी वर्धेन स्वाम्यांनी आमगेले ते कश्ट टायमारी आमकां एक मातशें तुकून एक हात धरून मुखार वेले म्हूण त्या प्रोजेक्टाक देवाले स्वाम्याले आशिर्वाद मेळ्ळेले आसा. हांव ह्याच वेळार पुनरपी स्वाम्याले मागून घेता आमगेले समाजाक हाजे मुखारी अशीची मस्त शक्ती मेळून हे आमगेले वृंदावनाचे जिवंत वृंदावन आमगेले काशी मठांत एक जिवंत वृंदावन मागील मेळटा जाल्यार महादेवन तीर स्वाम्यान पुरो गुरपूर गांव ओड केलेलो काय. गुरपूर गांव वरदराजाक कोच्ची देवस्थानाक स्वाम्यान लायफ स्पॅन भारी होड तशेंच त्या महादेवन तीर स्वाम्याले प्रिती खातीर आमगेले समाजान सदा काल स्वाम्याले आशिर्वाद आमगेले समाजा वयर आसूं का. वर्धेन तीर स्वाम्याले आशिर्वाद हांगा आसूं का. एक सांगच्या बारी खुशी जाता की कसंकी एक ह्या स्थळाक एक वायब्रेशन म्हणटाची इत्या म्हळ्यार आमगेले पुरा स्वाम्याक हांगा बॉम्बे गांवांत म्हळ्यार भारी प्रीती. भुवनेन तीर स्वाम्याले वर्धेन तीर स्वामी आशिल्ले तांणी हांगा आयिल्लें पुरा रोग पिडी पुरा रोग हांगा आशिल्ले पुरा 18 वाठारांक पुरा जनाक स्वाम्यान वखद दिवचें आशिल्लें. हांगा पुरा हिस्ट्री सांगू का म्हळ्यार हांगा पुरा बिल्डींग दिसता अशी पुरा बिल्डींग टॉयलेट ना आशिल्ले. कानविंडे साहेब एका बिल्डिंगमध्ये टॉयलेट नव्हतं माझा लहानपणी मला माहिती आहे. सर्व हे बिल्डिंगवाले सर्व आपल्या मठामध्ये बावडीचं इथे येऊन सर्व स्नान सर्व त्यांचं हे करायचं. एक मठ म्हणजे आमचा एक या रहिवासानं एक स्थळ होतं. एवढं चांगला एक स्थळ होतं. त्या महादेवन स्वाम्याला एक म्हळ्यार पुरा स्वाम्यांक गेले आशिर्वाद या मठा वयर आशिल्लो. सुकृतीन स्वाम्यान हांगा मस्त काळ हांगा वर्धेन ती स्वाम्याले पूज केलेले. तशी जी आमगेले उल्लोच देव सुदीन तीर स्वामी तांगेले प्रितीचे एक गांव म्हणून तशें न्ही की विंगड गांवांत प्रिती ना म्हूण न्ही सुदीन स्वाम्यांनी खंयचेय गांवा वयर एक अशें गेलेले हें ना भेदभाव केलेलो ना. मात्र बॉम्बेन तूं तांकां एक भारी एक प्रितीचे एक गांवसे आशिल्लो. तांगेले लास्ट कडेर एक हें म्हणटा तांणी हांगा मस्त काल आमकां आशिर्वाद केलेलो. तशीच जी आमगेले परमपुजनीय संयमी तीर स्वाम्याले म्हाका दिसता एक प्रितीचे एक मठ म्हणून म्हाका सांगच्या कांय संशय ना.
देवाला ते स्वाम्याले दोन्ही स्वाम्याला वृंदावनांत तांकां भारी एक अनुभूती आसा तसले ते अनुभूती आमगेल समाजाक सदा काळ आमगेल समाजा वयर ते आशिर्वाद आसूं का आमगेल समाजान कसने चूकी क्षमापण चूकी केलेले आसल्यार क्षमापण करून आमकां पुनीत कोरका म्हणून हेच वेळेर मग्गून मिगेले 2 उतर रब्बेत. जय जय गुरु महाराज की बोलो. श्रीमद माधवेंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की बोलो. श्रीमद भुवनेन्द्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की बोलो. श्रीमद वरदेंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की बोलो. श्रीमद सुकृतींद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की बोलो. श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की बोलो. श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की. काशी मठ संस्थान की, काशी मठाधीश की. प्रथम जावन देवालय तशीच आमगेल्या स्वाम्यान स्मरण करून हांगा मेळ्ळेल्या सर्वांकय प्रितीन आशिर्वाद करतात. आज ही व्हड एक दिवस आमगेल्या विभुदेन स्वाम्याल पुण्यतिथी. सगळ्याची मंगळूर पेंटेक देवा प्रतिश्ठ करून दिलेल्या स्वाम्याल पुण्यतिथी. आमगेल बसरूर काशी मोठ जीर्णोद्धार करून दिलेल्या स्वाम्याल पुण्यतिथी. आमी सर्वय समाजाचे देव म्हूण लेखून आराधन करच्यो. मंजेश्वर देवालय जीर्णोद्धार प्रतिश्ठ करून रथोत्सव करून दिलेल्या स्वाम्याल पुण्यतिथी. तसले स्वाम्याल एक पुण्यतिथी दिवसाक आमगेलेच ह्यो शाखा मुठ हेच पुण्यतिथी दिसाक 9 वर्ष फुडें आमगेले व्हड एक क्षेत्र म्हण आमी सांगून घेवचे तिरुपती देवा प्रतिश्ठ केलेलो दिवस व्याजीची. और स्वाम्यांनी समसंका जाले देवाक ते वेंकटरमणाक कारकळा दुखून हरिद्वारा आवेलो. स्वाम्यान आपोवन म्हळ्यार स्वाम्यांनी प्रतिश्ठ केल्या म्हण की जामका आपोवन थंय पेटोवन दिवन मागीर आमी प्रतिश्ठ केलें ना. म्हळ्यार स्वाम्यान जाल्यार हेच दिसाक आमगेले व्हड एक मोठ प्रख्यात मोठ प्राकाला दुखून आमगेले समाज न्हय दुसऱ्यान जाल्यार विश्वास दवरून येयलेलो एक मोठ अशी आमगे आतां मोठ आसा आमगेल्या समाजाचेंची जाल्यार दुसरो खंयच्यो मोठ दुसऱ्यान आराधन करचें मोठ म्हूण ना. हांगा मात्र दुसऱ्यान जाल्यार आराधन करचें तो अवकाश हे मठा मात्र सुच. कारण कितें आमगेले माधवेन स्वाम्यान वृंदावन तशीच आमगेलेच वर्देन स्वाम्यान वृंदावन आसूच. ह्यो मोठो जीर्णोद्धार जामका और स्वाम्याल काळा दुखून वची जी प्रभून केदनाय स्वाम्याल मागूच मला जीर्ण जाला येद्राक स्ट्रक्चर पळयल्यार भारी चंद आसा. आमकां दिसता आमी खंयचीच बॉम्बेच्यानीच हांगाचे सूचना आमगेले निमगेन की स्वामी इत्याद व्हड व्हड खांबे न्ही असे मू समज मू इत्याद जीर्णोद्धार करता ते आमगेले निमगेन अभ्यासीन तू खंय दिसता रे निमगेन
कारण ते म्हणला रे थपळ पडत पळलेल्या रे मस्त कष्ट भितेर असल्या मात्र गोतू जीर्ण जल्ला स्वाम्याक गोतोसिन कोरका मागीर मध्य कोरोना जालें जे आयतरे मुखार शिलें मागीर कसनकीची परमिशन जे आमकां मागीर ताका म्हाका शिकवली जाल्यार स्वाम्याल एक दये ना सर्व वेवस्था जाम न्हू कसनकीची शिलान्यास केलो आमी लेकीन यो मोठ करचे ना आमी मस्त काय उलोवंक जावचें ना रे मन्नस उलोवंक गा म्हणू जाल्यार समयावका शुणे स्वाम्याल गुणगान कोरका जाल्यार कर्तव्य जाल्यार हेंची एक गुणगान एक निर्माणाची ओड एक स्वाम्याल गुणगान जाता न्हय म्हूण आमकां दिसता खंयचे वेळार तें निर्माण करचें ना स्वामी आमकां पावला ते हे निर्माण करच्यांक हांगा आशिल्ल्यांक खंडीत अनुभूती खंडीत निर्माण कमिटी म्हूण आसा तांणी कसनय प्रयत्न केला न्हय म्हूण न्हय जाल्यार स्वाम्यान करयल्या तांगेल कराना हांगचें तर सत्य तितलेंच कश्ट आमी सनमठाक प्रारंभ करचे सान एक बिल्डींग हें तें स्वामी भव्य जाम आशिल्ल मंदिर जाम का निमगोचे नाका रे सान पुरो शुरवेक आमी मस्त सांगता जाल्यार एक आमी सर्वे समाज बांधव आसा ती हे आज उद्घाटन म्हूण सांगून दिल्ली दुखून कोचदिकर दुखून वर्गान आमगेले समाज बांधव आयिल्ले आसा स्वाम्याचेर प्रितीन आमी नाजाल्यार हे मुंबय नगरींतूच नाना प्रदेशाचेर आशिल्लीं आसा ती जाल्यार आमी सर्वे कसन की तनु मन धन दीव न्हू स्वाम्याल की देवाल की सेवा केल्या जाल्यार आसपास आशिल्ल्यांनी बोगील कश्ट आसा ते मस्त मस्त मिगला रे मस्त बॉम्बेंत आशिल्ल्यांक ते कोलच्या पुरो गांव आशिल्ल्यान ताचे कश्ट ती म्हूण कळेश ना आमकां लागींच्या आनी तितलेंच आतां गंगोत्री आसच्या पुरो टेंपल ट्रस्टाचें आसच्या पुरो तांगेलें तें घर आसच्या पुरो तांणी पुराय जाणांनी भास्त सहकार कोणाचेरी आमगेचेर तुमगेचेर न्हय स्वाम्याचेर प्रीती दवर आमकां बर केल्या स्वाम्यांनी म्हूण आमी पळयलें नासा फुडें तांणी शुरवेक हांगा वचून ते अश्वतारुका उद्दा निघाल्या नंतर आसपासच्यांनी वृंदावना भेटी करून तांगेले कामां वच आमगेलो समाज न्हय आमी सांगेन तांकां तुतूल विश्वास ते स्वाम्याल नमगोन आमी येयल्या रे स्वामी आमकां निमगेल दिता ती तांणी मस्त आमी सांगता जालें नास तांकां काय जाल्यार रीत ते प्रेरणा आमी लेखिल्यार जतवे एक चूर सरी एक कंप्लेंट म्हणून सांगुयात सांगनी सಣ್ಣ पुट आयते जावन आसच्या पुरो आमी ना म्हूण सांगना ती एक कंप्लेंट सरी नाजाल्यार मुंबयच्या हांगोत आसा रिकन्स्ट्रक्शन करचें ना कितले तोंदर आसा मेट्रो जमचें ना ते मेट्रोच्या न्हय सांगीन आमगेली स्वामी हांगा वचचें ना कितले कश्ट आसा तांणी शुरवेक कोण कितें सरकारच तांणी लागीं सांगचें खंय पोलीस स्टेशनांत हांगा थंय सगळें तुमी फोण काडूनच आनी दिली ते म्हूण सांगून कान दंकून दवराप आमकां तसल कसली बात ना आनी तांकां कितले मेळ्ळा रे हांगा काम जमचें मेळ्ळा रे हे VVIP एरिया मस्त कश्ट दुसरें दुखून एमकां जाल्यार रात्री काम जमचें जाल्यार रात्री तें काम करूं जाता हांगा तांणी पुराय जाणांनी न्हीद हें सर्वे सोण स्वाम्याचेर प्रितीन काम हें कोण केलें स्वाम्याल दयेन सान मठा कोरका म्हूण भायर सरलें आमी मागीर कसनकीच आमगेलें हें करचें सांगचें स्वामी आमकां एक भव्य जाम नाशिल्लें आमकां स्वामी आमी केदारनाथ उडगासा जाम का जालें न्हय
कित्या ह्यो मोठ करचें सुकृतेन स्वाम्यान मस्त कश्ट केल्या मागीर और स्वाम्यांनी 1951 तू फाळगुण बहुळ पडव्याक अंगुडगास बहुळ बालगुण बहुळ पडव्याक उलखाडन केलें मठा उलखाडणे दिवस म्हणून हांगा उत्सव करचेस तशी हांगा विशेष जाम एक काम करचें ना आमकां मस्त एक सान उदाहरण सांगू न्हू आमी रब्बयता ती कित्याक स्वाम्याल दय कशी भव्य जावन आसूचें आमी दयसाराक रथोत्सवाक गेल्ले वर्सा हे न्हय हांगा येयले न्ही पांय पडूं येयले न्ही ते वेळेर आमचे आनीक काम न्ही जालें शिमन ना दिसन आमकां कितें म्हळ्यार रे हे स्वाम्यान देव हांगा मस्त जाणांक कशी म्हळ्यार स्वाम्यान वृंदावन गोतस हनुमंतान स्वाम्यान वेदव्यासा पुज्जील वेदव्यासा विशयी गोत ना किती जालें म्हळ्यार मस्त जाणा वेदव्यास वे नित्यमचे मनीश्त वय आमकां ते एक बागील होड कोर का म्हण म्हणना जाल्यार आमकां भय्य मस्त भय्य मला मस्त भय्य एक काम करुया रे स्वाम्याल निरूप पळोवया आज बागील कशी कोरया बोनेन स्वाम्याल पुण्यतिथी दिवस निरूप पळय स्वाम्यान जायत अशीच एक दिवस आसूचे ना निमगूच असीन न्हय खंयच्या आडीन तो आमी आसूचे ना ते एक 4 खांबे आसाय फातरा खांबे आमी भायर सोर वता ती मंगळूर आका चातुर्मास आवळे खंयच्या आडी तुका चमकले न्ही 4 खांबे 4 खांबे पळोवन ते मस्त शिलामायनी न्हय ते अशी दिसता न्ही की आमकां एक शिलामाय 4 फातर घाल्यार कशी म्हण भव्य जावं ते वेळार आपे रे तें जाव न्हू तें करूं मृका काम इत्या मुंबईच्याकय तसं एक संस्कार आनी एक 40 वर्ष गेल्या नंतर गांवांनय मुंबईन तुवें तशी आसची न्ही जाम का पळोवची तशी जाम काम आमगेल्या मनांत त्या वेळार दिसना जालें आनी एक दृश्टांत तें म्हळ्यार रे स्वाम्यानय त्या वेळार दिसना आमकां हांगा सूचना पुरा मागशी मान काडलें येद्रा मान काडला रे सामान आमच्या जाग ना आमकां येद्राक बिल्डींग मंदुका कशी मंदिता न्ही आमकां पुराची तितलें टेस्ट करचें मु तें सॉयल टेस्ट पुरा कडेन टेस्ट न्ही केलें येद्रा कशी बांदूची म्हण सॉयल टेस्ट आश्चर्य सॉयल टेस्ट करूं गेली 4 फीट आमकां म्हळ्यार तें कशी तें रोड घालका म्हण तें 4 फीट वच फुडें कितल येस म्हळ्यार लेंग्थ म्हण पळया दिग्गायस म्हण पळया वरलाल कಡೆ 4 कಡೆ एकच वृंदावना येद्दूर कशी आमकां कॉल आमकां वेर मंदुचें 4 मीटर भितरी ते सॉयल टेस्टाचे खांबस तो मोणू कुटकुटी जावन गेलो आनी सॉयल टेस्ट करची नाका स्वाम्याल वृंदावना येदूर मात्र में आमकां एक सौभाग्य मेळ्ळें की आमकां कसं नाही गोत नासलें सुकृतेन स्वाम्यानी खंय शिलान्यास केलेलो थंयच आमी फातोर काणू प्रकलोनान ते प्रकलो इतर ते प्रकलायन ताज्यान हें काडचें ना स्वाम्यान ते वेळेर गेलोलो निधी कलश मेळ्ळो आमकां तातूंत कॉयन पुरासीन आमगे लेयनी आमी बेंगलोर आसा ते स्वामी ती करचें अरे ते मेळ्ळें तातूंत घाल का जेणे ह्यो स्वाम्याल प्रसाद आमकां आनी एक 100 वर्ष गेल्या नंतर अशें एक केल्लें म्हणजे आमकां एसोल एक मोठू एसोल एक भाणगंगा रामान बाणू मारनू हाडलेल गंगा म्हणी परम पवित्र हे मुंबई इतूल व्हड शहर हे गांवांत एक दैवीक स्थळ हें भाय कोळका आमी एक काम करया रे हें कांडवरचे फुडें आमकां एक स्वाम्याल निमगिया निरूप पळोवया
हें तातूंत घाल काय जालें ना आनी खंय घालची हे फाम्याल निरूप पळयन कांडवरी आतां त्या म्युजियमाक कांडवरण्या म्हणल्यार एक काम करचें ना स्वामी मेळ्ळा ती हांगा काम करचो सिवील कॉन्ट्रॅक्टराक हांगा काम करचें ना ताका सेंट्रल विस्टा काम मेळ्ळें तांणीच सांगचें कसलो एक विश्वासार काम केल्यार हांगा मेळटा आनी एक कसो न्हय म्हणल्यार सगळी ताणें सांगलें जानवरी तूं बरान ताका यारू कसलो मस्त ना यो रूप तागेले मी ल्हान बेसला कितले व्यार जावन काय की ताजे 2 महिन्यांचे यारू 3 महिने जाले मला प्रत्येकल्याक हांगा काम करचें अनुभव जाले हेरी हे दीपकाल जाल्यार मन्ना ते केली कितलें करतात स्वाम्याले प्रभावळे गंगादीन गा स्वाम्याल वृंदावना मुखार गेला प्रसाद स्वाम्यान जायत मला ताणें प्रार्थना करचें पयपण घेता गेले मन्ना तूं तेच वेळेर कमिटीन तागेलें डिस्कशन आहा ग्रुपान तांणी घाल्या भायर करून तांणी ये आमगेले अरे राब कारण कितें म्हणल्यार म्हणटा कन्स्ट्रक्शन जावप फस्टच एक 4-5 प्रोजेक्ट चलणार चढून जमच्यानच राब ताका म्हणना तूं तळमळ तागेले कसलो की व्यापारान तूं व्यापार मला चढवून जमचें सहज चिक्के चढवून जाता मागीर एक दिवस आमी सांगिना जाता म्हणल्यार आमकां एक विश्वास येयलो जायत रे मुखारशी म्हणना तागेल प्रॉब्लम जाल्यार मागीर एक जायत म्हण आमी सांगीन तुवें सॉल्व जमचें शूर जालें तसल स्वाम्याले मठात जिर्णोद्धार म्हळ्यार खंयचेची आमी एक मोठो जिर्णोद्धार करचें ना असल एक अनुभूती आमकां जाय प्रत्येकल्यांक स्वाम्याल दया ताजे वर्तुय तें आज स्वाम्याल दयेन जाल्या हे आज जाल्ला काम वरलें आमकां गोत्तस आमी आमगेले निमगिनान स्वामी 1 महिने 2 महिने मुखारशे अरे मुखार मावट येता तें जायना आनी एक कितें म्हण आमगेले मनांत एक स्वार्था भितर आसना बरें कितें म्हण आमी आमगेले वाळकेश्वर मठ हांवें 2 वर्सां जालीं राबून महादेवन स्वाम्या प्रीती आशिल्ली वर्देन स्वाम्या प्रीती आशिल्ली सुकृदेन स्वाम्यान हांगा येयल्यार सोपन बळार हांगा येयल्यार मागीर बापा सोपन पड गांवच का जालें तवळा अर्जीन संगीन सत्य जावन आशिल्लो विशय येवं तो आमगेले स्वाम्या जाल्यार ही अत्यंत प्रीती मोठ आमकां जाल्यार उण ना कित्या तुमगेल हांगेल न्हय आमगेल स्वाम्याले वृंदावन आसूचें आज आमीच आमकां खंयचे वेळेर विद्याभ्यासा वेळेर स्वामी पावला ती आरोग्या वेळेर पावल्या ती खंयचे वेळेर आसा की ते वेळेर सगळें स्वाम्या पावल्या ती तसल स्वाम्याल वृंदावन जाल्यार इतलें योग्य आमकां एम कामस आमकां गलता कसलेंय चड उण जालें नासलें जाल्यार कामांत करचें ना देवान क्षमापण करका प्रत्येकल्यानी शक्ती मेळोवन स्वाम्याल सेवा केल्या आमकां आश्चर्य एक मनीस येयलो एक काणीक दवरले आमगेली मागीर आमी अप्पेल कमिटी काड ते म्हणना पळय तो तागेच्यान साध्य ना जाल्यार स्वाम्याल दय मिगेचेर देल्या म्हाका कश्टा वेळेर स्वामी पावला ती सान एक मनीस तागेच्यान व्हड एक सेवा स्वाम्याचेर प्रितीन तशी सेवा केलेली आसा प्रत्येकल्यानी प्रितीन श्रद्धेन स्वाम्याल दय आमकां तशीच सरकारान जाल्यार आतां हांगा जो ML आतां तो येयला आतां तो मिनिस्टर स्पश्ट सांगल्यार तांणी आमकां कितले हेल्प केल्या म्हळ्यार तितले हेल्प म्हळ्यार सर्वांनी सांगता न्हू आमी आज सांगिल्लें न्हय सर्वांनी आनी केसरकर न्हू रे ताणें जाल्यार कितें आमगेले एक मोठ जाता स्वाम्यालो तांणी पुरा जाणांनी प्रितीन इतिहास स्वाम्याचेर प्रिती तांकां अनुभूती आसा हे वृंदावनान जाता आसा म्हूण आमी तातूंत सहभागित्व आमकां म्हूण प्रितीन श्रद्धेन केलेलें आसा तांकां सर्वांनी आनी निर्माण कमिटीने जाल्यार मस्त कश्ट काण
रात्री पलंग काम केलं नसं त्यांनी सर्वांनी प्रत्येकाने स्वाम्याल की देवाल की द इजाम कामून सेवा केल्या स्वाम्यान देवान प्रीतीन स्वीकार करून हे काम जालेल्यान खंयचेय रुपार चढून जाल्यार नसलेले स्पष्ट जाव्यात नाल्यानी खंयचेय रुपार जाव्यात जाल्यार नस जाल्यार देवान क्षमापण कोरका मात्र न्ही आमगेल मलगड्यान जाव्यात आमी जाव्यात खंयचेय रुपार संस्थानाचेर देवाचेर धर्मपिठेचेर खंयचेय रुपार चढून जाल्यार नस जाल्यार ते वेन जाल्यार कसल रुपार आसा की ते सर्वेय दूर करून आनी विशेष जावन स्वाम्याल दयेक आमी पात्र जमचे तशी देवान अनुग्रह कोरका म्हणून व्यासरूपती नरसिंह आले तशीची विशेष जावन माधवेन स्वाम्याल महाचैतन्यांकडे वर्धेन स्वाम्याल महाचैतन्यांकडे सुकृदेन स्वाम्याल महाचैतन्यांकडे आमगेल स्वाम्याल महाचैतन्यांकडे प्रार्थना करून आमी रबयतात ती सर्वांकय बोर करो म्हण पुनः देवाल प्रार्थना करून रबयतात आवड जबाबदार स्वाम्याला देश वर्षी चंदा आहे सर्वांकडे करान पुरून आशीर्वाद आज की जय कैसे है आप आता हांगाचे लोकल MLA मंगल प्रभात लोधा तशीच इथे महाराष्ट्राचे मिनिस्टर टुरिझम मिनिस्टर जेवण आसाची तांणी हांगा आयिल्ले आसाची आमी वालकेश्वर रिनोवेशन कमिटी तर्फे तांकां आभार व्यक्त करता लोधा जी ने हमें इतना साकार किया है कि उनके बिना ये इतना बड़ा भव्य मठ होने का श्रेय उनको भी जाता है। बहुत ही उन्होंने हमें जब भी हमने उनसे बाणगंगा के बिना और वृंदावन के मिसने आपने बहुत मठ का सेवा किया है। आशीर्वाद दे रहे थे, इन्होंने मेरे को बताया आप क्या आशीर्वाद दे रहे हैं। अच्छा ठीक है, भगवान मंगल करेगा। एम्प्लॉयमेंट एंड इंडस्ट्री मिनिस्टर मंगल प्रभात लोधा। और पकड़िए, ये पकड़िए। ऐसा है, वहाँ राम मंदिर बनाया, यहाँ तो बाणगंगा के किनारे में राम ने बाण बनाया था, उसका हनुमान का मंदिर बना दिया नूतन। और यहाँ भी काम करना, आप कितने साल से आप हमसे भी पूछे थे, यहाँ जीर्णोद्धार करना है, बाणगंगा का जीर्णोद्धार करना है। हनुमान का हो गया, अभी यहाँ हो रहा है, कर जाएंगे। जय श्री राम, जय जय श्री राम। तक लग गया सिनेमा नहीं था, उलों का क्या आप कुछ बोलेंगे इसमें? नहीं ना, बोले हाँ बोलिए 2 मिनट उलों का। अच्छा बोलिए। महाराष्ट्र के इंडस्ट्री मिनिस्टर मंगल प्रभात लोधा जी को हम स्वागत करते हैं। हम कमेटी की तरफ से मांगते हैं आप हमें संबोधन कीजिए। जीएसबी समाज के पूरे दुनिया से आए हुए सभी भक्तगण, और ये भक्तगण जहाँ एक बार बाणगंगा को देखकर नवीन मंदिर का पुनर्निर्माण भव्य मंदिर बनने के बाद उसको देखकर आनंद ले रहे हैं, पर उससे ज़्यादा आनंद उनको अपने स्वामी जी सम्यमिनंद्र जी महाराज साहब की वाणी सुनकर भी आया। मैं जब उनकी बात सुन रहा था तो आपकी लैंग्वेज मुझे ज़्यादा समझ में नहीं आ रही थी, पर मुझे इतना समझ में आ रहा था कि वो भाषण नहीं दे रहे थे, वो आपसे बात कर रहे थे। मैंने इतना हंसता हुआ चेहरा भाषण देते समय आज तक किसी राजनीति का भी नहीं देखा और किसी धर्मगुरु का भी नहीं देखा। आपके चरणों में वंदन। आपके जैसे पवित्र स्वामी इस समाज को मिले हैं, इसीलिए जो कोई जीएसबी का आदमी मिल जाता है तो उसकी कोई क्रेडिटेबिलिटी नहीं पूछता। जीएसबी होना ही मुंबई के अंदर भारत में सबसे बड़ी क्रेडिटेबिलिटी है। इसमें सबसे बड़ा गुरुदेव आपका आशीर्वाद है। जीवंत समाधि 1774 की बनी हुई आज अब जब
नज़र उठाकर देखेंगे तो कितना भव्य मंदिर खड़ा हो गया। और मैं बात को लंबा नहीं करूँगा, मुझे लगता है कि कोई योगा योग नहीं है कि भारत की धार्मिक राजनीति वाराणसी जहाँ पे राम मंदिर बना, उस वाराणसी में आपका केंद्र स्थान है, आपका प्रमुख स्थान वाराणसी में है। और वाराणसी से जब कोई महान संत चलकर बाणगंगा में आते हैं, उस बाणगंगा में जहाँ राम ने अपना बाण मानकर गंगा निकाली थी, तो मुझे लगता है कि धर्म की परिक्रमा पूरी हो गई। और अब आने वाले समय आपका रहेगा, भारत का रहेगा, धर्म का रहेगा। पुनः महाराष्ट्र सरकार की तरफ से मन से आपके चरणों में बहुत बहुत वंदना। और मुझे यहाँ पर बताया कि आपके मन में ऐसा विषय है कि यहाँ पर ज़रूरतमंदों के लिए कोई डिस्पेंसरी शुरू की जाए। तो मैं इस बाणगंगा के पवित्र स्थान से ये आपको विनम्रतापूर्वक, धर्मपूर्वक वादा करता हूँ कि यहाँ सामने यहाँ पर अभी एक हम डिस्पेंसरी महानगर पालिका की बन रही है। उस डिस्पेंसरी के अंदर अपने काशी मठ का नाम और काशी मठ का काम कैसे शामिल हो सकता है, वो प्रयास करके जब आप अगली बार आएंगे तो हम कुछ अच्छी सी बात लेके आपके चरणों में उपस्थित होंगे। आपका आशीर्वाद मिला, आपने फल दिया, लाभ दिया, और इतने बड़े समाज के साथ में बाणगंगा जैसे पवित्र स्थान के ऊपर आपकी बात सुनने को मिली। बहुत बहुत आपके चरणों में वंदना। जय श्री राम, जय जय श्री राम। टेम्पल ट्रस्टचे अधिकारी कानविंदे साहेब, एक एक प्रसाद अडका, प्रसाद व्हॉलेंटियर्स एक एक प्रसादात पोळेर वयर येऊ का थंय बशिला न्ही. गंगोत्री के सभी मेंबर्स अगर आ सकते हैं तो आप जल्दी आके प्रसाद ले सकते हैं. दीपू सेक्रेटरी, गंगोत्री के सेक्रेटरी, तेजोमय मनुकुल तिलक करुणामय एक पामारी दिया, पामारी योगी पामारी चिके प्रसाद सिनो प्रसाद चिके लग गया का था. वेदानुरागी ज्ञानदासो हि सर्वसंग परित्यागी अम्मी शरणैल गुरु चरणांक गंगोत्री के दीपू कृपा करके आइए. आपके सोसाइटी के मेंबर, अन्य कोई मेंबर्स आए तो साथ में आइए, नहीं तो बाद में भी आइए, कोई वादा नहीं. कृपा करके आपने इतना बड़ा सहयोग किया है, इससे इस मंदिर के भव्य निर्माण में आपका सबसे बड़ा कंट्रीब्यूशन है. संस्थानाधिपति काशी मठ संस्थानाधिपति, संस्थानाधिपति काशी मठ संस्थानाधिपति श्रेष्ठ वरयति. आपके उनके मन में भी है, हमारा गर्व का विषय है, किंतु आपने मन करना है, करना है. आपके पास सब कुछ है, मन किया तो करना है. ये हम पहले बार नहीं बोल रहे हैं, हमारा स्वामी जी ने आपको बोला है ना. हाँ, हम भी बोल क्योंकि हमारा गर्व का विषय इसी आई. GSB टेम्पल ट्रस्टान मस्त सहकार केले. आमगेले ट्रस्ट तांणी आमकां तांगेले हांगा राबच्याक आमगेले तांगेले गोडाऊन की सहल आमकां दिल्लेले आसा. तशीच तांगेले बिल्डिंगां तुळून मस्त सहकार केलेलो आसा.
सीख लेंगे हाँ सारस्वत बिल्डिंगचे वो लोग क्या मेंबर्स केंकरे हम तो कोंकणी बोलना है आपसे हिंदी दुसरे मेंबर्स कोण असेल तर जर दया करून स्टेजवर या. तुमचं पण खूपच सहकार्य आहे आमच्यावर. आहेत रे कळतं रे आशीर्वाद पण दिला रे का आम्ही ती मला आमची गेले आणवले तरी ते आमगेला स्वभाव कळलं अभी हमारा बहुत अच्छा दोस्त है. आशीर्वाद आहे आई आई अच्छा अच्छा पहली बार आए वो तो 2003 उस समय हाजी नंतर जीएसबी सेवा मंडल कमिटी मेंबर्स पूरा स्टेज आ रहे हो का. आपने प्रेमों से किया है हमने बिल्डिंग बनाया है जीएसबी सेवा मंडल कमिटी मेंबर्स पूरा नाव आपे ना दही करून वगी स्टेजाला येऊ का. जीएसबी सेवा मंडल भगवान मंगल करे त्याच्यानंतर जीएसबी सभा वाशी जीएसबी सेवा मंडल पूरा कमिटी मेंबर्स चेअरमॅन विजय कामत वगी येऊ का. ये अमुक रे ये पैक है कशी दिला ब्रो ए यार कोण मंडला विजय वय फुल पॅक काही रविजय इकडे असं असं या जीएसबी सेवा मंडळाचे कमिटी मेंबर्स दय कोर्नो त्याचे सिनियर मेंबर्स हडैता पुण्यासला येऊ का म्हणून विनंती. दय कोर्नो हडैता विश्वासु अक्षतानुग्रह सिंचन सुखी जीवन आम्ही शरणैले गुरु चरणा आम्ही शरणैले गुरु चरणा आम्ही शरणैले गुरु चरणा आम्ही शरणैले गुरु चरणा आशीर्वाद जरा रे आशीर्वाद दिला जय गुरु महाराज की जम गेले गंगोत्री. गौरव मंडला निमित्त चलते मंडल गेले कोण आहे अबे मैं बोले जीएसबी सभा नवी मुंबई अंगेला पदाधिकाऱ्यांनी वैर दय करून वैर येऊ का. त्याच्यानंतर दीपक भास्कर शेणे अगेल कुटुंबान वैर येऊ का. दीपक भास्कर शेणे ज्योतिका दीपक शेणे दय करून वैर येऊ का. शरणा दोडे हरि करुणे गे बरविल्ला हरि स्मरणेय बलवीतोडे भव भवणेय भयविल्ला हरि स्मरणेय बलवीतोडे भव भवणेय भयविल्ला हरि गुरु कृपेगे साठी बेराव सुखविला. दीपक भास्कर शेणे ज्योतिका दीपक शेणे दय करून वैर येऊ का. त्याच्यानंतर अजित अन्नू कामत त्याच्यानंतर सुकृत ट्रस्ट वगे येऊ का. दीपक भास्कर शेणे ज्योतिका दीपक शेणे दय कोर्ण वैर येऊ का. ज्योतिका काही बसल्या रे यात्रा स्टेजवर येऊ का. तशीच त्याच्यानंतर डॉक्टर भुजंग पाय संगीता पाय सुकृत ट्रस्ट उमेश भटमाम बँगलोर सर्वांकिंत आमगेले रिनोव्हेशन जप्ताना फर्स्ट चेक एक पटी एक होड अमाऊंट मन होड कोण दिलेलं आहे आमगेले उमेश भट बँगलोर आणि तंगेल्याची हे देणगीने आम्ही मठाचे पायल फाउंडेशन की डेमोल्युशनाची हे की स्टार्ट केलेलं आहे. हरि गुरु सेवेयली नर बदुकु कृतार्था गुरु चरण के
ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ दीपक शेणय ज्योतिका दीपक शेणय आमगेले वाल्केश्वर रिनोव्हेशनाचे कमिटीचे अध्यक्ष दीपक शेणय तशीची ज्योतिका दीपक शेणय हांव केदना सांगू सर दीपक शेणय म्हळ्यार आमगेले GSBचे कर्ण म्हूण हे मठाचे तांणी तनु मन धन सदाकाल खंयचे विशयांतू उणेपण येवचे नज म्हूण ते तांगेले ध्येय तांणी दर कोरून आतां स्वाम्यान सांगिल्लें सर ते बंगराज प्रभावळ की सिंहासन की पाणीपीठ की पूरा दीपक शेणय तर्फेन ताणें तागेले सेवा स्वाम्या चरणारी समर्पण केलेले शील श्री हरिया आपता गुरु विरक्त सहनशील श्री हरिया आपता सुकृत ट्रस्ट उमेश भटमाम गुरु विरक्त सहनशील श्री हरिया आपता गुरु विरक्त सहनशील श्री हरिया आपता गुरु तोरुव दारियಲಿ हरि दर्शन खचित गुरु तोरुव दारियಲಿ हरि दर्शन खचित गुरु चरणಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಹರಿ ಸ್ಮರಣೆಯ ಬಲವಿದ್ದೊಡೆ ಭವ ಭವನೆಯ ಭಯವಿಲ್ಲ ಹರಿ ಸ್ಮರಣೆಯ ಬಲವಿದ್ದೊಡೆ ಭವ अजिनंतर डॉक्टर भुजंग पै हरि गुरु आणि आम्ही एक फोन आरी तांगेले होड म्हण कोरनो एक फोन आरतानी जायत म्हूण सांगून तांणी वेदव्यास प्रेयर हॉल हाजे 1 कोटी रुपये तांणी दिलेले सर डॉक्टरांतू हे आमगेल समाजाचे कर्ण म्हूण येत डॉक्टरांतू आमगेले गणेशोत्सवाचे कन्व्हिनर जावन आसत ते ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ हाजे नंतर ಬರವಿಲ್ಲ अमित पै ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ताजे नंतर लेट कोटेश्वर सुरेंद्र कामत एंड सन्स ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಹರಿ ताजे नंतर रघुनंदन कामत माम रघुनंदन कामत मामा दही कोरनो ते वाट सोड का नितीन रघुनंदन कामत मामा का अमित पै एंड फॅमिली ಸಾಟಿ ಬೇರಾವ लेट दिनेश एस पै अंगेल फॅमिली वैरेव का ಸಾಟಿ दही कोरनो आमगेले या रिनोव्हेशनाचे ಬೇರಾವ आमगेलेची दिन मामाल सुपुत्र अमित पै स्वाम्याने प्रितीन तांकां हे मठाचे पॉवर ऑफ अटर्नी दिलेली तांणी लास्ट 2 वर्सांतू तांगेले घर आणि ऑफिसाकिंत हांगा वाल्केश्वर मठात राबिल्ले सत्य मस्त त्यांनी कष्ट दिवस रात्री करून कष्ट करून त्यांनी या मठाच्या निर्माणाचे तांगेले सेवा केलेले हरि जन्मदाता गुरु ज्ञानदाता हरि अन्नदाता गुरु मानदाता हरि जन्मदाता गुरु ज्ञानदाता हरि अन्नदाता गुरु मानदाता हरि शक्तिदाता गुरु मुक्तिदाता हरि शक्तिदाता गुरु मुक्तिदाता हरि गुरु सेवेयली नर बದುಕು रघुनंदन कामत मामो आजी आमगेले उठ्ठू सदा काळ आमकां नॅचरल्स पैर तांगेले 40 वर्साचे एनिवर्सरी जाली सांगूक भारी एक आनंद जाता आमगेले समाजाचे मुंबईत न्ही पुरा भारतांत तांगेले दिल्लींतू आमी 100 दिवसा टायमार हरिद्वारा वतन गेलेले तांगेले ते स्टॉलार पळयला रे कोण की धर्मा वांटी दा म्हळ्यार म्हणगे नॅचरल आयस्क्रीम दिल्लींत करून
कॅनॉट प्ले सर तसं रघुनंदन मामाने आज सुद्धा अंगा तंगेला शियाळा अभिषेकाचे विशेष आईस्क्रीम दिलेलंच कोणाका लेक्चर पुरवची ते टेंडर कोकोनट म्हणून टेंडर कोकोनट नाही का ते फ्लेवर शियाळा अभिषेकाचे स्पेशल फ्लेवर शियाळा अभिषेक ताजे फ्लेवर तानी आईस्क्रीम आजी हांगा मठ उद्घाटन जाल्ले कूडले तांगेले तर्फे तांगेले हे 40 वर्सां एनिवर्सरी तांगेले सुपुत्र श्रीनिवासाना तशीच सिद्धांतान मुखार येवका गुरु विरक्त सहनशील श्री हरिया आपता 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 गुरु तोरुव दारियಲಿ हरिदर्शन खचित गुरु तोरुव दारियಲಿ हरिदर्शन खचित गुरु ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಹರಿ ಸ್ಮರಣೆಯ ಬಲವಿದ್ದೊಡೆ ಭವ ಭವಣೆಯ ಭಯವಿಲ್ಲ ಹರಿ ಸ್ಮರಣೆಯ ಬಲವಿದ್ದೊಡೆ ಭವ ಭವಣೆಯ ಭಯವಿಲ್ಲ ಹರಿ ಗುರು ಕೃಪೆಗೆ ಸಾಟಿ ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಹರಿ ಗುರು ಕೃಪೆಗೆ ಸಾಟಿ ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಭುವಿಯೋಳು ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಭುವಿಯೋಳು ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಕೈ ವಚನ ಪುಣ್ಯ ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಬರೇ ಕೊಡ್ತಿರ್ತಾರೆ त्याच्यानंतर सिनियर PI मलबारील पोलीस स्टेशन आमका ಬೆಟ್ಟು ಹೇಳೋಲ್ಲ ಆಮೇಲೆ ಆತಿ ಹೇಳೋದಕ್ಕ नेमका एक मनीस आमची आवडते ना स्वामी नॅचरल आईस्क्रीम टेंडर कोकोनट फॅक्टरी हंगात उद्घाटन केलं कोण म्हणता गेलं नेमगिरे एक दिवस स्वाम्यानी अनकोर का गाजच च्या बरो दावण घेण्यात ना फर्स्ट जायत रे जायत आशीर्वाद करतो आज शियाळा अभिषेकाचा फ्लेवर आईस्क्रीम बाय बाय जायत रे आमगेलंगा मलबारील पोलीस स्टेशनाचे सिनियर श्रीमान उदय शिंगारडे साहेबांगा आईलसची तांकां वाल्केश्वर रिनोव्हेशन कमिटी तर्फे आम्ही आभारी आहोत दिवस रात्र आपलं सहकार्य शिवाय हे एवढं मोठं देऊळ झालं नसतं कहाँ से है आपका गाँव सतारा से अच्छा अच्छा आपको मराठी नहीं आता किंतु समझता है वो तो कोंकणी है ना कोंकणी मराठी भाई भाई आई आई उदय सिंगारडे साहेबांनी इतले सहकार केला मला डे एंड नाईट आमका अपेल येताना त्याने सहकार केलेलं आहे आपका सहकार्य बहुत है मलबारील पुलिस स्टेशन से कभी भी इस मंदिर का भव्य निर्माण में मलबारील पुलिस स्टेशन का काफी हाथ है मौका आपको मिल जाएगा प्रेम से करो भगवान आपका रक्षण करेगा या तशीची आईचे पुरा मलबारील पोलीस स्टेशनने आज प्रोग्रामचं एवढं चांगलं सहकार करून ट्रॅफिक असू दे लोकांचे कंट्रोल असू दे सर्व केलेलं आहे वाल्केश्वर मंगल करेगा आपको एक लिखा वाल्केश्वर वाल्केश्वर काशी मठातर्फे
तुम्हाला हार्दिक आम्ही अभिनंदन आणि आभारी आहोत. रिनोव्हेशन कमिटीतर्फे आभारी आहोत. उसमें भी ये मालबार में काम करना और भी मुश्किल है, सभी वीवीआईपी है ना. आशीर्वाद है, मंगल करेगा. आगे भी काम है ऐसे ही बोल देता हूँ. अच्छा ठीक है. संजय शिर्के आइए आइए. मठाचे प्रेमी अंगाचे लोकल कार्यकर्ता संजय शिर्के. अजिनंतर कोटेश्वर लेट सुरेंद्र कामत अँड फॅमिली उमेश कामत तांगेल बायल तशी चेडू आनी दय करून मुखार येवका होड मन करून हे आमगेले मठा रिनोव्हेशन कमिटीचे निस्सन कर दिलेलं ट्रेशरर आसाचे. जागो यो यो. हां निस्सन निस्सन वो अभी पत्थर का बनेगा. ओ अच्छा ठीक है. और मजबूत. हमारा बहुत इच्छा था यहाँ से आना जाना. प्रॉब्लम था ते लोकल लोगों ने ये किया, इनको मैं भेजा सब. आपका आशीर्वाद देना. भगवान मंगल करेगा आपको. अर्थ के आई आई भगवान भगवान का प्रसाद है. स्वामी संयमी वय गेले उमेश कामत योगींद्र राताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणासागर विष्णु भक्ती पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण शुभ नाम शुभ गुण डॉक्टर एम जगन्नाथ शेणय अंगेल तर्फेन रघुवीर भंडारकर आणि येवका. डॉक्टर एम जगन्नाथ शेणय गणेश बीडी मैसूर. तेज आकर्षण डॉक्टर एम जगन्नाथ शेणय गणेश बीडी मैसूर अंगेल तर्फेन रघुवीर भंडारी. धारण भक्ती आभरण विभव वैभव व्यास समर्पण विभव वैभव व्यास समर्पण रक्ताची अंका स्वामी जगन्नाथ शेणय जगगणाणे मैसूर गणेश बीडी. शक्त योगींद्र रक्ता तदनंतर मधु भंडारकर आमगेले व्यवस्थापक समितीचे उपाध्यक्ष आसाची. तांगेले आन अच्युत भंडारकर मुंबईतून फेमस भंडारकर मेडिकल स्टोर्स बोरिवली बायरी पुरा आमचे गेले एक टायमार थंय वच्चे आशिल्ले. तांगेले आन मस्त सेवा केलेला तशीच ही मधु भंडारकर आणि व्हड मन करून दुःख हरण अज्ञान निवारण दुःख हरण शरण जन रक्षण सौख्य वितरण शरण जन रक्षण प्रकाश अँड सीवेश गोपाल कामत वैरेवका तांगेल धर्मपत्नीनं अपे तदनंतर गुरु कृपा कारण पुलकेरी पांडुरंग कामत मुडबिद्री आणि 1 तारीख येत म्हणला त्यांनी गोपुरा खातीर मन करून दुबय थंय तुकून आमकां काणीक पेटयलेलो आसा. चंपी नागेश भट स्वामी संयम अंगेल फॅमिलीन मुखार येवका. प्रकाश अँड सिवेश गोपाल कामत आणि वयर येवका तांगेल फॅमिलीन प्रकाश चंपी नागेश भट गिरीश अँड रेखा राव तदनंतर पी दयानंद पै बँगलोर. रघुवीर भंडारकर तागेल स्वतःचे रघुवीर भंडारकर. ए रामानायक अँड फॅमिली नागेश भट माम फॅमिली ओटी आईले फॅमिली. संयम तोषण असाधारण तप संयम तोषण प्रभु राम चरण मना तू वीक्षण प्रभु राम चरण मना तू वीक्षण अनुक्षण
ए रामानायक अँड फॅमिली, ए रामानायक अँड फॅमिली, सतीश नायक माम, अनुक्षण तांगेल फॅमिली मुखारेवका, नारायण स्मरण जीएसबी सभा ठाणे, जीएसबी सभा ठाणे, जीएसबी सभा दहिसर बोरवेली, जीएसबी सभा ठाणे, जीएसबी सभा दहिसर बोरवेली. राताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शतयोगींद्र श्री संयमींद्र करुणासांद्र विष्णु भक्ती वयोनिधि चंद्र गिरीश राव, गिरीश अँड रेखा राव, गिरीश राव मामांनी आम्ही रिनोव्हेशन करच्याक एक पॅम्पलेट प्रिंट केलें, तांकां डिजिटली पेटयलें. त्या म्हयने चुकून तांणी प्रति म्हयन्याक 1,10,000 तांगेल नांवारी, 1,10,000 तांगेल बायले नांवारी 1 तारीखेक सकाळी 8 गंटेक आमगेल बँक अकाउंटाक क्रेडीट व्हड म्हण थंय तुकून आज थंय तांणी केलेलें आसा. जीएसबी सभा ठाणे, जीएसबी सभा दहिसर बोरवेली. हाजे नंतर मूर्ती साहब फॅमिली मुखारेवका, PRK मूर्ती साहब आमगेले चीफ एडवायझर फॉर द कन्स्ट्रक्शन. त्यांनी मुंबई मेट्रोचे चीफ डायरेक्टर इंजिनियर अँड डायरेक्टर जावन आशिल्ले. हे मुंबईचे मेट्रोचे पुरा पिल्लर्स टू A to Z तांगेले ते कन्स्ट्रक्शनाचे तांणी भार घेवन तांणी आमगेले स्वाम्याले समाजाचे मस्त सेवा केलेले आसा. स्वाम्याले परम भक्त, ते मूलतः आंध्र प्रदेशाच्या हैदराबादाचे आसाची, जाल्यार सुद्धा आमकां तांणी एडवायस केलेलो आसा. हाजी नंतर एक लगत मूर्ति साहब आइए, मूर्ति साहब की फैमिली. प्रसन्न मूर्ति सुधींद्र तीर्थ हृदय प्रिया जीएसबी सभा दहिसर बोरवेली, JSB सभा ठाणे. हाजी नंतर मोहनदास P मल्ल्या. युगांत महाविष्णुलो अवतारू काशी मठ संस्थान श्री अतिवरू. युगांत महाविष्णुलो अवतारू काशी मठ संस्थान श्री अतिवरू. शांत दयानिधी वेद विशारदू, शांत दयानिधी वेद विशारदू. लोक कल्याण कारण श्री हरी गुरु. JSB सभा दहिसर बोरवेली. त्याच्यानंतर JSB सभा ठाणे. प्रकाश कामत तुम्ही घेता हवा घ्या. पवित्र हरिद्वार हरिप्रिया हरिद्वार भागीरथी तू भव पाप परिहार. भागीरथी तू भव पाप परिहार. हरिप्रिया
आशीर्वाद पवित्र हरिद्वार ಹಂಗ ಈಗ ಬಾರ್ಡರ್ ಪೊಳೋಕ ಸೀದಾ ತುಗ್ಗು ಬಾಣಗಂಗ ಸ್ಟೇಜಾರಿ हरिप्रिया भूवैकुण्ठ हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तू भव पाप भागीरथी तू भव पाप परिहार मारुतिल सन्निधान सद्गुरु वृंदावन मारुतिल सन्निधान सद्गुरु वृंदावन दर्शन भाग्य दर्शन भाग्य दर्शन भाग्य अंगले जीवन धन्य वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया ज्ञाननिधि प्रसन्न मूर्ति ज्ञाननिधि प्रसन्न मूर्ति सुधीन्द्र तीर्थ हृदय प्रिया वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद व्यास ಶ್ರೀ ವೆಂಕಟರಮಣ ಟೆಂಪಲ್ ಮುಲ್ಕಿ, ಶ್ರೀ ವೆಂಕಟರಮಣ ಟೆಂಪಲ್ ಮ್ಯಾಂಗ್ಳೂರ್, ಶ್ರೀ ವೆಂಕಟರಮಣ ಟೆಂಪಲ್ ಮುಲ್ಕಿ, ಶ್ರೀ ವೆಂಕಟರಮಣ ಟೆಂಪಲ್ ಮ್ಯಾಂಗ್ಳೂರ್. ಶ್ರೀ ವೆಂಕಟರಮಣ ಟೆಂಪಲ್ ಮ್ಯಾಂಗ್ಳೂರ್, ವಿನಾಯಕ್ ಶೆಣೈ, ಕಪಿಲ್ ಶೆಣೈ. ವೆಂಕಟರಮಣ ಟೆಂಪಲ್ ಮುಲ್ಕಿ. ತದನಂತರ ಬಾಲಾಜಿ ಸೇವಾ ಸಮಿತಿ ವಸೈ, ಬಾಲಾಜಿ ಸೇವಾ ಸಮಿತಿ ವಸೈ, ಉಷಾ ಪ್ರಭು, ಉಷಾ ಪ್ರಭು. GSP मंडल डोंबिवली, GSP मंडल डोंबिवली, AR भंडारी एंड को, AR भंडारी एंड को.
अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्व हृत्कमलवास विमलेशने विमलेशने बालाजी सेवा समिती वसई बालाजी सेवा समिती वसई आणि हॉडमॉन कोर्नो भिक्षा रूम तशीच स्वाम्याला हांगा नैवेद्य रूम दोन्ही रूम त्यांनी वट्टू कोर्नो दिलेले आसा बालाजी सेवा समिती वसई परमात्मने परब्रह्म परम पुरुष पदमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पावन परमात्मने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने जीएसबी मंडल डंबिवली उषा प्रभू शारदाबाई चॅरिटेबल ट्रस्ट जी दामोदर राव शारदाबाई चॅरिटेबल ट्रस्ट जी दामोदर राव ध्वजने उददिशयन श्रीमाधव कमलेशने कमलेशने आदिमूल अजपिता AR भंडारी एंड को गिरीश शारदाबाई चॅरिटेबल ट्रस्ट जी दामोदर राव अँड फॅमिली के श्रीनिवास प्रभू कुंदापूर आदिमूल तुलसीदास सुकटनकर उषा प्रभू घेतलं बाय घेतलं यो आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने जीएसबी मंडळ डंबिवली वगवगी येऊ का जी दामोदर राव अँड फॅमिली PS कामत जॉर्डन आणि एप्रिल लागेत म्हणून सांगला PS कामत जॉर्डन आणि जॉर्डन हातून आमकां हे पॅम्पलेट आम्ही रिलीज केले कुडले फोन करून आमगेले मठा ऑफिसर सुरेश प्रभू मामा सांगिल्लें ताजे नंतर हांव तांकां फोनार सांगिल्लें की त्यांनी 1 लाख तुकून 1 लाख ते त्यांनी पेटून दिलेले आसा ताजे नंतर ह्या आजी खातीर उत्सवा खातीर वॉर्ड मन कोण त्यांनी सेव केलेले आसा तांगेले मॅसेज आयले आसा त्यांनी एप्रिला येताच म्हणून तशीच के श्रीनिवास प्रभू सिनेमाम तुलसीदास सुकटनकर तुलसीदास एस सुकटनकर ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्व हृत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्व हृत्कमलवास रामा विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वेदव्यास वेदव्यास बदरिवास वेदव्यास वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्व हृत्कमलवास विमलेशने विमलेशने
महेंद्रादी वंद्य दिव्य पदांबुज ब्रह्मरुद्र महेंद्रादी वंद्य दिव्य पदांबुज डोला क्रीडा विहारेण दिव्यानंदं देहिनः ब्रह्मश्री तेजसा भक्ता रक्तमो नाशक प्रभो डोला क्रीडा सुधाकर शानबाग जीएसबी सभा केसीजी सिनेमा मालप्रसाद राजेंद्र गौका राजेंद्रला विंगडस सिनेमा मालप्रसाद स्वदीय सिनेमा माल उमेश वासिष्ठ कुल वर्धक डोला क्रीडा विहारेण दिव्यानंदं ज्ञानाभय प्रदानाय वैकुंठा जीएसबी सभा केसीजी रवींद्र नारायण मल्ल्या राधाकुंड दास पै इंटरनेशनल इलेक्ट्रॉनिक्स बेंगलोर अंगल मक्षिया तुलसीदास सुप्टनकर सच्चिदानंद गोविंद दिव्य पै इंटरनेशनल इलेक्ट्रॉनिक्स बेंगलोर पै इलेक्ट्रॉनिक्स बेंगलोर अजिनंतर प्रदेहिनः जगदीश प्रभु नित्यानंद इंफ्रा जगदीश प्रभु एंड फैमिली मूर्तिमद्दिव्य लावण्य श्रीमन्मंगल सद्गुण डोला क्रीडा विहारेण दिव्यानन्दं प्रदेहिनः कृपापूर्ण कटाक्षेण शरणे तान्वी लोकयन् डोला क्रीडा विहारेण दिव्यानन्दं प्रदेहिनः मैंने त्रेता युग गट्टीदारी तुमची थोर जला आज चमकूची निवडून दिसता रांजी ब्रांजी राम जीएसबी सभा केसीजी जन्माचे साथ जगदीश प्रभू त्याच्यानंतर जीएसबी सभा केसीजी अंगायल्याची अशी आहे तन देणार आहे राम नाम उच्चना जन्माचे सार्थक करा नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र धरा नाम
जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम जीएसबी सभा केसी जी पै इंटरनेशनल इलेक्ट्रॉनिक्स बैंगलोर पै इंटरनेशनल इलेक्ट्रॉनिक्स बैंगलोर आईला सवय अंगसाची हां रंगनाथ वी कामत रंगनाथ वी कामत ठाणे रंगनाथ वी कामत ठाणे सतीश कामत एंड फैमिली कांजनगाड़ ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम रंगनाथ वी कामत राम जय राम रंगनाथ वी कामत ठाणे श्री राम जय राम श्याम सुंदर नरसिंह पै गायत्री राजाराम नायक एंड फैमिली सतीश कामत एंड फैमिली कांजनगाड़ राम जय कांजनगाड़ जय जय राम दीनानाथ राम जय राम जय जय राम रंगनाथ वी कामत श्याम सुंदर नरसिंह पै गायत्री राजाराम नायक मंजुनाथ बी कामत मंजुनाथ बी कामत जन्माचे सार्थक करा तारानाथ अन्नप्पा पै तारानाथ अन्नप्पा पै राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र धरा रंगनाथ वी कामत स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र धरा श्याम सुंदर पै ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम नितीन प्रभू आणि मस्त सेवा केलेल्या आसा आमगे रिनोव्हेशन कमिटीचे टेक्निकल इंजिनियर त्यांनी दिवस रात्री लास्ट 4 दिवसांतून 2 घंटे मात्र नींद काढलेले आसा लास्ट 4 दिवसांतून 2 घंटे मात्र नींद काढलेले आसा तितली त्यांनी सेवा केला तनु मन धन या बिल्डिंग आजी टायमार नमनमने मशीन्स आमकां पुरा गोत नासतील तसं मशीन्स पुरा त्यांनी हाण हांगा ताजे कार्यक्रम केलेले आसा पै इंटरनॅशनल बँगलोर आणि मस्त प्रत्येक मठांक आमकां सेवा करताची तशीच बॉम्बे आमगे वल्केश्वर मठाकय त्यांनी सेवा केलेले आसा बँगलोर श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम रंगनाथ ए जयंत एक दी जयंत प्रभू राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम त्याच्यानंतर जयंत प्रभू उमेश ओम श्री राम जय राम जयंत प्रभू यांनी आमगेले CCTV केबल सिस्टम्स पुरा टेक्निकल हाचे तांगे लेखाक साहेब त्यांनी समर्पण केलेलं आसा आमगे एक भारी एक भूषणाचे व्यक्ती नवी मुंबईचे अध्यक्ष जावन आसाची त्यांनी आमगेले सेवा मंडळाचे सिस्टमाचे पुरा तांगेले आमी केदनाय गेले त्यांनी आमकां हेल्प केलेले आसा तशी हांगाची सिस्टम टेक्निकल आनी पुरा सजे सहयोग केलेले आसा जयंत प्रभू नारावी आतवाशी जन्माचे सार्थक गायत्री राजाराम नायक एंड फॅमिली मंजुनाथ बी कामत तारानाथ पै उच्चना जन्माचे सार्थक करा नाम स्मरणे मुनिजन तरले
जय राम जय जय राम ओम श्री राम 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 जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम मंजुनाथ बी कामत तदनंतर GSB सेवा संघ वसई पारगाव पारनाका राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय विंगड जन ನಂಗ ವೈರ್ ಸ್ಟೇಜ್ ಅರೆವನು तापत्र करून दय कोरनो कोणाला नाव आपल्याला की त्यांनी मात्र येऊ का राम नाम दिनाना थोडा वेळ राबू का GSB सेवा संघ वसई पारनाका राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र धरा नाम स्मरणे मुनिजन तरले तारक प्रकाश पै न्यू दिल्ली चंपी राधाकृष्ण भट्ट चंपी राधाकृष्ण वी भट्ट प्रमोद कामत वाशी प्रमोद कामत वाशी मधुसूदन एस पै एन फॅमिली मधुसूदन एस पै एन फॅमिली आनंद पुंडलिक शणै नंदकुमार कुडवा एन फॅमिली मधुसूदन एस पै एन फॅमिली राम जय राम जय GSB सेवा संघ घेतलं ओके जय जय राम प्रकाश पै न्यू दिल्ली चंपी राधाकृष्ण वी भट्ट चंपी राधाकृष्ण भट्ट चंपी राधाकृष्ण भट्ट श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम नंदकुमार कुडवा एंड फॅमिली ओम श्री राम जय राम श्री राम नंदकुमार कुडवा एंड फॅमिली श्री राम जय दीनानाथ जय जय राम विश्वनाथ कामत दीनानाथ विश्वनाथ कामत गुरपूर गणपती प्रभू सानूर मनोहर कामत GSB सेवा संघ वसई घेतल्या जय जय राम ओम श्री राम जय राम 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 जय जय राम दीनानाथ राम जय राम जय जय राम सानूर मनोहर कामत दैसर GSB सभा मुलुंड GSB सभा मुलुंड कारकला करिकेरा कुटुंबस्थ कारकला करिकेरा कुटुंबस्थ नाम उच्चरा जन्मा एम वसंत मल्ल्या एंड फॅमिली राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा राम नाम उच्चरा कृष्णा अनंत पै तिलोत्तमा एंड मंजुला पै कृष्णा अनंत पै तिलोत्तमा एंड मंजुला पै जयवंत सी प्रभु मुनिजन तरले
प्रमोद कामत वाशी, नंदकुमार कुडवा एंड फॅमिली मुकरया. ओम श्री राम जय राम जय जय राम. ओम श्री राम जय राम जय जय राम. जीएसपी सभा मुलुंड, जीएसपी सभा मुलुंड, ओम श्री राम एम वसंत पै मल्ल्या एंड फॅमिली, एम वसंत मल्ल्या एंड फॅमिली, कृष्णा अनंत पै, तिलोत्तमा एंड मंजुला पै, जयवंत आनंद शणै. श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम. ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम. ओम श्री राम जय कारकला करिकेरा कुटुंबस्थ श्री राम जय राम जय जय. कृष्णा अनंत पै, तिलोत्तमा मंजुला पै, जयवंत सी प्रभू, श्री गणेश यू प्रभू. ओम श्री राम जय जीएसबी मुलुंड, सभा मुलुंड. राम. ओम श्री राम जय राम जय जय राम. राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा. राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा. नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र धरा. नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र धरा. ओम श्री राम जय राम जय. जीएसबी सभा मुलुंड, श्री राम जय राम जीएसबी सभा मुलुंड. राम जय जय राम. जयवंत प्रभू मस्त मान ओळखून. ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम. ओम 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 श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. ओम श्री राम जय राम जय जय राम. गणेश यू प्रभू, नागराज शेणे सिंगापूर, प्रोफेसर मोहन अन्नप्पा पै, श्रीमती अमृता एंड श्री गिरीश, श्री राम जय राम श्री राम जय. श्रीमती अमृता एंड गिरीश पै, माधव श्रीनिवास कामत, देवदास संजीव कुडवा या गणेश कुटुंब. ओम श्री राम जय राम
जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम गिरीश अमृता एंड गिरीश पाय माधव श्रीनिवास कामत श्री राम देवदास संजीव कुडवा राधाकृष्ण एन कामत श्री राम शारदा जगन्नाथ जय राम शेणय उमेश एस पै गोवा कृष्ण मंदिर ट्रस्ट न्यू दिल्ली मधुवंती कामत प्रभु मधुवंती कामत प्रभु यू प्रभाकर भट्ट जय राम सुधा बी प्रभु प्रमोद जी शेणय ओम श्री राम जय राम जय जय राम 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 श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय श्री राम जय राम जय जय राम ओम MS कामत। श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम अमृता एंड गिरीश पाय श्री राम जय राम जय देवदास संजीव कुडवा देवीदास संजीव कुडवा राधाकृष्ण एन कामत हरि ओम शारदा जगन्नाथ शेणय उमेश एस पै कृष्णा मंदिर ट्रस्ट मधुवंती कामत यू प्रभाकर भट्ट श्री राम जय राम श्री राम जय मधुवंती कामत प्रभु बेंगलोर यू प्रभाकर भट्ट श्री राम श्रीमती सुधा बी प्रभु प्रमोद जी शेणय राम श्री राम जय राम जय जय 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 राम श्रीमती अंजना कामत श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम कृष्ण मंदिर ट्रस्ट दिल्ली मधुवंती कामत प्रभु यू प्रभाकर भट्ट रिनोवेशन कमिटी के जॉइंट ट्रेजरर यू प्रभाकर भट्ट राम जय राम जय जय राम श्रीमती सुधा बी प्रभु प्रमोद जी शेणय जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री एन श्री वसंत अंजना कामत श्रीमती अंजना कामत उच्चरा वसंत कुमार माझे श्रीमती एन श्री वसंत कुमार बंटवाळ उच्च वाशी वसंत कुमार बंटवाळ कडे घ्या आता आपे राम सीमा अशोक पै सीमा अशोक पै इन मेमरी ऑफ सीमा अशोक पै नरसिंह दिलीप कामत अनुराधा राधाकृष्ण जीएसबी सभा अंधेरी पूर्णिमा प्रभाकर कामत बालकृष्ण जी नायक जीएसपी सेवा मंडल विरार श्री एकनाथ नरहरी भट्ट पूर्णिमा प्रभाकर कामत बालकृष्ण जी नायक जीएसबी सेवा मंडल विरार एकनाथ नरहरी भट्ट कापू सुरेश शेणय कोडी अशोक किणी गुरुपुर गणपति प्रभु उपासायले पद्मनाभ एम कामत विनोद राव
राजीव आर कामत एंड फैमिली, प्रकाश पै वसई, मनोज सदानंद कामत, प्रमोद जी शणै, हिम प्रकाश एंड शणै, इन मेमरी ऑफ सुमन नरसिंह शणै, नयमपल्ली श्याम सुंदर, सुचिता एंड एम गणपति. अर्ध नाव नाव कळना मला कोण आहे. प्रमोदजी शणे श्रीमती काय नाही या कळलं नाही. नयमपल्ली श्याम सुंदर कोण आहे. नयमपल्ली श्याम सुंदर कसं नाही. आचार्य मस्त भाई अशोक मामा. अशोक किणी कोडी अशोक किणी आणि डे 1 तुकून सकाळी 8 घंटे घरकड सोडणारे रात्री 10 घंटे घरकड पावचे. 2 वर्ष सतत सिव्हिल इंजिनिअरिंगाचे त्यांनी दुबईचे सिव्हिल इंजिनियर आर्किटेक्ट मस्त सेव केलेलं सर. कोडी अशोक किणी आमगेल रिनोव्हेशन कमिटी आशिल्ले. तुगेला विरार घे मरे. एकनाथ नरहरी भट, कापू सुरेश शेणै, कोडी अशोक किणी घेतले. पद्मनाभ एम कामत, पद्मनाभ एम कामत, राजीव आर कामत एंड फैमिली, प्रकाश पै, राजीव आर कामत. राजीव और कामत एक नव्हतं. राजीव आर कामत, विष्णू आर कामत, राजीव कामत एंड ब्रदर्स, विष्णू कामत मुकारया. प्रकाश पै वसई, मनोज सदानंद कामत, प्रमोद जी शणै, हेम प्रकाश शणै, इन मेमरी ऑफ सुमन नरसिंह शणै, नयमपल्ली श्याम सुंदर आचार्य. 1 मिनिट आचार्य माम, 1 मिनिट. प्रकाश मामल 2 सर. उमेश दिले नयमपल्ली श्याम सुंदर आचार्य, नयमपल्ली स्वामी सुरू एकाची मस्त मोडमन कोण ಬೇರೆ ತಕ ಪೇರು ಪೊಳ್ಳೆಲ್ಲ ಆಮೇಲೆ ಕೋಣ ಆಮ್ಲೆಕ್ಕಿ ನನ್ನ ತಾಣ ಅನ್ನ ಕಾಣಿಕ್ ದೋರ್ ಚಾಯ್ ಪೆಟ್ಟೊಂದಿಲ್ಲ ತಾನೆ ಆಶೀರ್ವಾದ ಬೆಂಗಳೂರು ಆಸೋಜನ್ ಪೇಟೆಲ್ಲ ಅಂತು ಜಾಯ್ತ್ರಿ ದೇಹನೇ ಆಸರೆ ಆಶೀರ್ವಾದ ಜೋರೆ ಸರಿ ಏಕನಾಥ್ अगोर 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 ಕಟ್ಪಾಡಿ ಮುಖಾರಿ ಅವರು ಕಟ್ಪಾಡಿ मस्त होड मन कोण एकनाथ सुचिता एन एम जगन्नाथ कामत, सुधाकर कामत दहीसर, सुधाकर कामत दहीसर, मुल्की गोपाल कृष्ण कामत, बी नारायण बालिगा एंड फैमिली, प्रदीप गणपति पै, परम मशीन टेक्नोलॉजी, कल्याणपुर अच्युत एन नायक एंड फैमिली, भानु प्रकाश पै, राजेश प्रभु एर्नाकुलम, गोविंद कामत एर्नाकुलम, राधेश पै कोल्लम. मनोज प्रश्न जोर का तू दिलेलं आहे तो आपण बनव आम्ही करतोय कुणा कशा बोल आम कसं बोलता टक दिलेलं आहे नाव आपण राधेश भाई तो कोण काय गुर्त जबर गोविंद भाई म्हणून नाव सांगा राजेश प्रभू प्रोवेर ना कोण चांगला मग आणि हे इटीडी 1 जोर सुरेश
सुचिता एन एम जगन्नाथ कामत जाल्लो आहे तू घे नी मग, घेतो ना. बरेला बरेला राजेश प्रभू एर्नाकुलम गोविंद कामत गोविंद माम हाँ? वही वापिस वही वही बोल सांगता बोल केलं ना गेलं आप बोगस न राज्य लाईट आरोग्य कामना आशा వచ్చి कशी करचे 100 रुपये मिळाला पुरो यारू आम्हाला प्रार्थना केली आम्हाला प्रसाद दिले मग तागेला आजाना सांगिन मग फ्लाईट आर बोनपूर गेले स्वामी आमचे लाकी पोर पत्रीचे आता त्यांची पत्री कमिटी गोविंदा रे राजेश आनस हां अनेक लिखाट तुझं गोविंद बाबू नाही माय घेताल आशीर्वाद राजेश यो रे बानू आयो यो तू यो तू गुणा पिला यो कोण रे यो नाव सांग अभिषेक राधाकृष्ण नाईक कितले अनुराधा नाईक त्यांची कितले अमाऊंट पहिले एक वय हां जाय तुझं नाव हां वय वय जाय आशीर्वाद हां बाबा बाबा हात कन्फ्यूज जात ना रे तू काय सांगा जाय येतो तो प्रति अंग हां यो हो तागेल मैं तागेल उठू है हां जाय अंडा मैं हां ते रंग का ना तू यो रे बानू मुकारी यो रे यो भानु प्रकाश पाई यो रे यो बानू दर रे दित्ता भी यो यो आशीर्वाद को दिला रे और तक कपड़े हम सोरना रे हम गोत ना में नहीं का अभ्यासच ना रे तनी गोले यो रे सुधाकर मुकारी रे सुधाकर चिक्की मुकर आशीर्वाद काम दो मुकर चिक्की मुकर कई जामतील एक ಏನ್ ಜಲಪ್ಪ ಸಭಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯೋ ಇತ್ತೆ ಮಲ ನದಿ ತೀರಾರಿ ಅಯ್ಯ म्हणजे टँक तळ्या तीर आमचं 97 आतो 99 आतो नवा होय अमृत महोत्सव ऑर्डर केलं सर यो रे 2000 नाही अमृत महोत्सव 2000 ना यो रे आशीर्वाद धर नरसिंह दिलीप कामत यो रे मुकारी तुझं नाव इतर आहे अनुराग नरसिंह अन्नाल नाव आहे जायचं का बा ही प्रसाद देतात तू कसं करता काही बॉम्बे तू बँगलोर रांगाय असतो जायचं का बा तुमचं गाव कोणची की हां जायचं निलेश्वर कामत बा जायचं हां येऊन कोणी आहे बॉडीगार्ड यो यो असं नाव पण नाही रे तू काय नाव पण नाही बॉडी गार्ड रे मंडलान बॉडी गार्ड करचे काम सांगा आशीर्वाद प्रीती नसता तुम्ही बस चले ग्लोब जिंकना जो रे जो कोणचे पा कितले ना इकडला काय ना लिस्ट ना तगले निमी उमेश मग होत फोटो आणि करतात फोटो काढते अडचणी दामगळा मी गोपेतो लंगा आशीर्वाद करून दिला बरे करते येन कोण रे बरी आहे जाय भाऊ आहे खयच तुम्ही बॉम्बेत त्यांची तू गेली कितलं दिल्ली समाज कृष्ण मंदिर ट्रस्ट काय
रथोत्सव जनता युथ ऑफ ए एक 5 and 1 योर है मुकारी आमगेल मंडला फाउंडर मेंबर्स प्रतिबंध अर्जन सांगा होता अजून तो सांगता योर योर आशीर्वाद यो मुकारी तर आप अनेक लेस अकेला मी उमेश भाई जे आहेत रे त्यांना फाल्गुन पाड मम्मी मी ಹೊರದೊಮ್ಮೆ 54 ಆಯ್ತು ರೀ ಆಯ್ತು ಅಲ್ಪ ಅಲ್ಪ ಬೇರೆ ಸಂಗ್ಲ ಮಂಡಲ BNS Baligayan family, BNS Baligayan family. मीराबाई तंगल कितले आशीर्वाद नाव पेनी संत नाव पेला रे का मुकारी ना ए अंगेल कृष्णा मंदिर ट्रस्ट दिल्ली कृष्णा तगे तगेले रे कुर्ल्या अनुष्कांत वस्तूचे भाग्य नाही ड्रायव्हर असतील योवे ड्रायव्हर गेला आपण मीरा नरसिंह शणै AK अनंत शणै आनंद अशोक नायक अरविंद हेगडे बलकुंजे मोहनराव शणै बांडिया नरसिंह वामन पै एंड सन्स भारती सी प्रभु चंद्रायणी चेतन शणै डानू GSB सेवा ट्रस्ट दीपक गोपाल कृष्ण कामत एंड फॅमिली दीपक सुब्राय शणै कोण प्रिंटिंग केलेलं मारे विलास रे केलेलं दिनेश P नायक रमेश पै सचिन सुरेश शणै श्रीनाथ कामत PM नायक GSB समाज सेवा संघ वसई बांडिया जी सुरेश कामत गणेश अभिमानी संघ घेतले गणेश नायक गीता मनोज कामत गौड सारस्वत ये पूरा मल्टीपल नेम्स आशीर्वाद सुखदय टोकन घेतला टोकन ए सुखदय कामत GSB सेवा संघ तू तावड घेतली ना पारणा कानी एकच ना होय होय आमगे तकच GSS GSS एवू आहे 5 लाख ये या 5 लाख GSS समाज तू अंग येऊन नंग मिगेल नाव सांग अगेन नावाने काय पल्ला कन्फ्युजन तू नाव टोकन GSS दानू GSS दानू 1 लाख योरे तुझे ने हां भाई यार अभिषेक के रघुनाथ कामत के राजाराम मल्ल्या के पद्मनाभ
कपेश कैलाश महेश्वरी कस्तूरी उद्योग लेट LR कामत एंड फैमिली लक्ष्मी पद्मनाभ कामत एंड फैमिली गंगाधर पै सुब्रह्मण्य भट्ट M वासुदेव हेगड़े मंजुनाथ एंटरप्राइज मनोहर माधव शणे मनोज सदानंद कामत जलने सुखोदयान घेतलो आहे तुम गेले हो तुम्ही घ्या बाय बाय यो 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 क्या क्या बाय तुम्ही टोकन नाव पितास संध्या दामोदर नायक वनिता विश्वनाथ नायक नागेश वेंकटेश पै नम्रता उमेश किणी नरेश रामदास चानबाग पद्मनाभ M कामत पटन शेट्टी अशोक पै पवन प्रभाकर भट्ट प्रकाश S प्रभु प्रमोद जी शेणे प्रतिभा प्रकाश नायक पुंडलिक नारायण नायक राघवेंद्र मनोज कामत पुरा घेतलानी रमेश जी शेणे एंड फॅमिली रमानाथ यू प्रभु रश्मि भट्ट रत्ना बाबू कामत रविंद्र S वेंकटेश पै साई दरबार संजय S किणी संजय कामत सतीश चंद्र R A रत्नाकर नायक शांतराम R प्रभु शिवानंद कृष्ण शणे शिवानंद राघवेंद्र कामत शिवांग दत्तात्रेय प्रभु श्री विनायक ट्रेडर्स अशोक N पै हरीशा प्रभु हरिदास शणे KV हेगड़े एंड पद्मा V हेगड़े किलेंद्र किशोर P आचार्य M वासुदेव R कुड़वा P एकनाथ भट्ट राघवेंद्र शणे रामदास गुरुदास भट्ट सुधींद्रनाथ पै कस्तूरी सुरेश बाळिगा उद्यावर वामन शणे उपेंद्र श्रीधर भंडारकर VA रमेश प्रभु वसंत माधव पै वेंकटेश किणी विवेक वासुदेव कामत श्रीनिवास रघुनाथ प्रभु ए नाव AR स्मिता R कामत अनुसुया S राव अनुराधा विवेक भंडारी चित्रा गणपत पै चित्रा श्रीधर पै प्रतिभा विजय पारेख रेखा रमेश शणे स्मृति पै पस्तुरी चंद्रायणी अच्युत कामत वलकेश्वर कृष्ण बी डांगे एंड राधाबाई कृष्ण डांगे नागेश वामन प्रभु श्री श्रीकांत गोविंद भट्ट सुधींद्र मनोज कामत सुजाता विवेकानंद शणै सुमना V कामत सुरेश N कामत तुलसी S हेगड़े उडुपी गणेश मल्ल्या वसंत S भंडारकर वेंकटेश प्रभु एंड पद्मा V प्रभु विजय गोपाल कृष्ण कामत विश्वनाथ विवेकानंद कामत दक्करबाल गोपीनाथ कामत पद्मिनी देवप्पा शणे श्रीमद मुट्पाळ तिरुमल देवसम मुट्टत श्रीनिवास रघुनाथ प्रभु GSB सभा नागपुर प्रकाश M पै दोन्ही प्रकाश M पै दोन S माधव कृष्ण प्रभु उपेंद्र कामत दीपक शणे चेतन कामत प्रथमेश दिलीप पै डॉक्टर गोपाल अच्युत भंडारकर गौरीश सुखोदय यशवंत जी कामत सुगुना के कामत D वामन कामत मुडलगिरी N पै S रामचंद्र कामत प्रभाकर माधव नायक
भुवनेंद्र कृपा प्रसाद पोषित भजना मंडली वालकेश्वर, श्रीमद भुवनेंद्र कृपा पोषित भजना मंडली वालकेश्वर, मोहन शेणे, ज्ञानेश कामत, विवेकानंद एन कामत, वेदव्यास भट्ट, मनोहर डी पै, बी नारायण पै, कुंदापुर राधाकृष्ण भंडारी, आशीर्वाद एक एकलांनी नाव सांगून येऊ का? टोकन टोकन घ्या सिनो. टोकन घ्या आणि देऊ. सुरेंद्र पै माहीम, सुरेंद्र पै माहीम आईलारी स्टेजार येऊ का? टोकन घ्या. उमेश कोणाकडे जरा बैठ. स्टँडर्ड ज्यांची चेड आशिल्ली मिती जय जनांनी टोकन दाखोवन टोकन दिवन प्रसाद घेऊ का? टोकन दिवन प्रसाद घेऊ का? दय कोण टोकन कलेक्ट कोर का? नाजाल्यार कन्फ्युजन जाता. मठाचे प्रसाद हो विशेष प्रसाद कडे रे आमी घेनी ताजेकोसकर आमकां काय कमिटीची काय प्रॉब्लेम जाता. दय कोर टोकनाचे टोकन घेवन येऊ का? टोकन घेवन येवन टोकन दाखोवन प्रसाद घेऊ का? मुंबई सेंट्रल आशीर्वाद ಏನಿದ್ದು आता दिलं 2 दिवसात 2 दिवसात दिलं त्याला मिस्टेक झालं 2 दिवसांनी बेंगळुरात दिलं का दिलं कोटेश्वर राजेंद्र कामत, कोटेश्वर दिनेश कामत, अंगेल फॅमिली राजेंद्र कामत आणि वैरव का
युथ ऑफ GSB आणि आमगेले या कार्यक्रमांत येऊन हांगा सदोची 9 दिवस 10 दिवसा कार्यक्रम तांणी लाईव्ह रिले करताची तांगेले व्हड टीम आयलस युथ ऑफ GSB आमगेले समाजा खातीर केदारनाथ घरकड बैसून पुरा कार्यक्रम प्रायज मंतारांकांनी पळोवच्याक एक सुलभ रितीर करून दिलेला युथ ऑफ GSB ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद संयमींद्र तीर्थ गुरु सच्चिदानंद कोटेश्वर दिनेश कामत आणि तागेले सुपुत्र तांगेले आमगेले मठाचे ओढ सेवा खिडकी बागल्याचे काल रात्री ते ने आज सकाळ ते राबून पुरा विंडोज फिक्सिंग केलेलं आसा कोटेश्वर दिनेश कामत तशीच तागेले पूत राजेंद्र कामत आणि मस्त कष्ट काणू आमगेले मठाचे विंडोच्या पुरा तांणी चांग क्वालिटी हजेरी मस्त तांकां कष्ट जालेलं आसा परम उदार गुरु सच्चिदानंद करुण सागर गुरु सच्चिदानंद राजीव वाद्यार राजीव भट आणि आमगेले मठ अंतू लास्ट 4 महिने तुकून तांणी तांगेले घर सोडून हांगा 4 महिने हांगा वाल्केश्वर राबिले तांगेले घर चेन्नई तसं घर सोडून स्वाम्याले सेवकत खातीर कोयमुतूर तांणी स्वाम्याले आशिर्वादा खातीर हांगाची 4 महिने तांगेले खाण जेवण पुरा सोडून आता लास्ट 4 दिवसांत तांणी 2 घंटे मात्र न्हीद केलेले आणि आमी कमिटीच्यान तांकां मस्त बाद दिलेले आसा 1 पॉयंट कॉन्टॅक्ट म्हणून परमानंद गुरु अगला बाकी है ये तो जस्ट शुरुआत है सच्चिदानंद परम पावन गुरु सच्चिदानंद
सच्चिदानन्द ॐ गुरु जय गुरु सच्चिदानन्द यूथ ऑफ जीएसबी मंगलपाड़ी नरेश शणै एनीवे नरेश प्रभु चेतन कामत यूथ ऑफ जीएसबी भक्त कल्पतरु सच्चिदानन्द शक्त सद्गुरु सच्चिदानन्द ಸಂಸ್ಥದ ಸಂತೋಷ ಗೆಲ್ಲವ आधी तिकड तुमका होतो का चिक्के स्टँडर्ड चले कोणी इले वाटेन वाचके 2 पद गेला काय वाटेन वाचके दोन्ही पंत राबे रे मी मी आशीर्वाद कोण दिला तागो ताम गेला हां यो मुकारी आदेश तू घेतलो कोण तर कवा संयमीन्द्र श्रीपाद नमन धन्यते भक्त जीवन संयमीन्द्र श्रीपाद नमन पूर्णते मन कामना संयमीन्द्र श्रीपाद नमन धन्यते भक्त जीवन संयमीन्द्र श्रीपाद नमन पूर्णते मन कामना संयमीन्द्र श्रीपाद नमन धन्यते भक्त जीवन संयमीन्द्र श्रीपाद नमन पूर्णते मन कामना संयमीन्द्र श्रीपाद नमन धन्यते भक्त जीवन धन्यते भक्त जीवन धन्यते भक्त जीवन श्री माधवेन्द्र गुरु माधवेन्द्र गुरु माधवेन्द्र गुरु वंदनम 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 माधवेन्द्र मुनि साधन शृंगार माधवेन्द्र मुनि साधन शृंगार श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा माधवेन्द्र मुनि साधन शृंगा माधवेन्द्र मुनि साधन शृंगा श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा यम नियम आसन प्राण आयम प्रत्याहार धारण ध्यान समाधि आठ कारण आनंदाचे स्थिती जागरण यम नियम आसन प्राण आयम प्रत्याहार धारण ध्यान समाधि आठ कारण आनंदाचे स्थिती जागरण करुणावरुणालया वाळुकेश्वर वासा करुणावरुणालया वाळुकेश्वर वासा कृतपुण्यवरेण्या वरद वेङ्कटदासा कृतपुण्यवरेण्या वरद वेङ्कटदासा वरद वे
दासा माधवेन्द्र मुनि साधन शृंग माधवेन्द्र मुनि साधन शृंग श्रीद श्रीशाल पाद पदुम भृंग श्रीद श्रीशाल पाद पदुम भृंग प्राण सुषुम्नातो धोर्नो समाधि स्थितिन्तु निटबैसुनु सहस्रार चक्र जागृत पूर्णो जीवन मुक्ति चे आनंद घेऊनो निरामय मुमुक्षु विमलात्मक गुरु निरामय मुमुक्षु विमलात्मक गुरु परमयोगीश्वरा भक्त कल्पतरु परमयोगीश्वरा भक्त कल्पतरु भक्त कल्पतरु माधवेन्द्र मुनि साधन शृंग माधवेन्द्र मुनि साधन शृंग श्रीद श्रीशाल पाद पदुम भृंग श्रीद श्रीशाल पाद पदुम भृंग